ताजी तुम्ही स्टार्ट करेत. हरे कृष्ण. सकळं हरे कृष्णा. नमस्कारो. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरो श्रीयुतपदकमलं श्री गुरुन् वैष्णवांश्च श्री रूपं सागर जातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साधवैतं सावधूतं परिजन सहितं श्री कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्री विशाखान्वितां च. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिने इति नामिने. नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति सिद्धांत सरस्वती इति नामिने. श्रीवार्षभानवी देवी दैताय कृपाब्धये कृष्ण संबंध विज्ञान दायिने प्रभवे नमः. माधुर्य उज्ज्वल प्रेमाढ्य श्री रूपानुग भक्तिदी श्री गौर करुणा शक्ती विग्रहाय नमोस्तुते. नमस्ते गौरवाणी श्री मूर्तये दीनतारिणे रूपानुक विरुद्धाप स्विद्धांत द्वांतहारिणे. नमो गौर किशोराय साक्षात वैराग्य मूर्तये विप्रलंबार सांबोदे पादांबुजाय ते नमः. नमो भक्ति विनोदाय सच्चिदानंद नामिने गौरशक्ती स्वरूपाय रूपानुकवरायते गौरवीर भाव भूमि स्वं निर्देष्टा सज्जन प्रिया श्री वैष्णव सार्वभौमा श्री जगन्नाथाय ते नमः. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो महावदान्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरत्विषे नमः. पंचतत्वात्मकं कृष्णं भक्तरूप स्वरूपकं भक्तावतारं भक्ताख्यं नमामि भक्तिशक्तिकम्. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. जयतां सुरत ओपंगोर मम मंद मतिर्गती मत सर्वस्व पदांबोजो राधा मदन मोहनो. दिव्याद वृंदारण्य कल्पद्रुमादः श्रीमद रत्नागार सिंहासनस्थो श्रीमद राधाशील गोविंद देव्यो प्रेष्ठालिभिः सेव्यमानो स्मरामि. श्रीमान रासरसारंभी वंशी वट तटस्थित कर्शन वेणुस्वनेर गोपीर गोपीनाथ श्रीयेस्तुनः. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरि प्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. तुम्ही बारी चंदकन सांगलाय. खूप खूप धन्यवाद तुमका. आता नामरामाचे आज बालकांड श्लोक सांगू येतस. कुमारी प्रार्थना तू स्टार्ट करे तमा. हरे कृष्णा. सक्कड मालगड जनांक मेगेले प्रणाम. हाव प्रार्थना डी प्रभू. 2 दिवसांतू राम नवमी येता सकडम नाम राम नवमी शुभाशय. आता
हम नाम रामायण बालकांडाचे श्लोक सांगतात. शुद्ध ब्रह्म परात्पर राम, कालात्मक परमेश्वर राम, शेषतल्प सुख निद्रित राम, ब्रह्माद्यमराधित राम, चंड किरण कुल मंडन राम, श्रीमद दशरथ नंदन राम, कौसल्या सुखवर्धन राम, विश्वामित्र प्रियधन राम, घोर साटक घातक राम, मारीचादि निपातक राम, कौशिक मक संरक्षक राम, श्रीमद हर्योद्धारक राम, गौतम मुनि संपूजित राम, सुर मुनिवर गण संस्तुत राम, नाविक धावित मृदुपद राम, मिथिलापुर जन मोहक राम, विदेह मानस रंजक राम, त्रयंबक कर्मुक भंजक राम, सीता पितावर मालिक राम, कृत वैवाहिक कौतुक राम, भार्गव दर्प विनाशक राम, श्रीमदयोध्या पालक राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम. हरी हरी बोल. भारी चंदकन चांगले प्रार्थना तुम्हा. व्हेरी नाईस. थँक यू. हरे कृष्णा. प्रार्थना हरे कर तिगे लम्मा अपर्णा माताजी का दोघांके धन्यवाद सांगत सावा. भारी चंदकन रिसाइट केलेलं असं. आणि तुला सेशन किरण पडियार प्रभुजी त्यांनी मुखारसून वर्तसची. ओव्हर टू यू प्रभुजी, तुम्ही स्टार्ट करेत. हरे कृष्ण. सर्वजनांके मिगेल तंदोड प्रणाम्स. थँक यू माताजी. आजच्या सेशन एक श्लोक आमका रिफ्लेक्ट करून स्टार्ट करूया. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. हे श्लोक इति म्हणल्यारी आपदामपहर्तारं सर्व वाईट जासिन ऑब्स्टकल्स सक्कडाके श्रीरामु किडनॅप करता हरतार आणि लोका दाताराम सर्व संपदाम सगळं वेल्थ प्रॉस्पेरिटी ते श्रीरामम दिता. तसल श्रीराम लोकाभिरामम श्रीराम सर्व जना के प्रियजन श्रीरामाक अगेन एंड अगेन बारंबार प्रणाम करता. तुला आयचे आमका श्री रामायण स्पेशल जास्त सिरीज आमका मन्नान आमका ऐकून आमका हे श्लोक आमका मीनिंग अर्थ गेम आमका स्टार्ट करूया. श्रीराम रामायण म्हणून कहाणी आमका मस्ताना कळता, बट तंतू मस्त लेसन्स अस मॉरालिटी बेस अस. अदावद मनुष्याक देव श्रीरामु एक स्टँडर्ड सेट करता कशी आमका एक स्टँडर्ड लाईफ ये कोरकम लीड कोरकम होऊन. श्रीकृष्ण लीला अंतू भगवान तंगे दैविक लीला दाखयता, बट श्रीराम जाने चोळरी भगवान तंगेना मर्यादा पुरुषोत्तम कसी कसी की हाउ टू डील इन दिस मटेरियल वर्ल्ड, कसी की आम्ही एक आयडियल लाईफ लीड कोरकम म्हणून आमका एक्झाम्पल दिता. आणि आता आईच्या स्पीकरापासून दोन्ही शब्द उल्लेख प्रयत्न करता. आईच्या स्पीकर हिज ग्रेस श्रीकांत प्रभू. प्रभुजीने ऑफिशियल नेम श्रीराज कामत म्हणतात. त्यांनी हिज ग्रेस लक्ष्मण प्रभू आणि हर ग्रेस जननी माताजीला पूजता. त्यांनी विगरसली एक व्हेरी एंथुसियास्टिक प्रीचर मँगलोर अंदू. ते मात्र नाही, तंगेला ग्रँडफादर आणि ग्रँडमदर दोघे नाही हिज ग्रेस लेट गोविंद रामदास प्रभू अँड
Her Grace, late Vilasini Radha Mataji, Tandogajani, His Holiness Jayapatak Swami Maharaj disciples. Tole Krishna conscious family into culture and the Vatin the Prabhuji. Tanni His Holiness Bhakti Raghav Swami Maharaj disciple, initiate disciple the Tanni full family vibrant preachers the Krishna conscious santu. Tanni Sri Jagannath Mandir Kodupukotte Mangalore Thangacha Devasthanam serve करताई तंगेला गुरु महाराज का सेवा करताई गो सेवा तसी मस्तकूट तनी ये करता है सर हिज होलिनेस भक्ति राघव स्वामी महाराज इस्कॉन नंतु एक मिनिस्ट्री ये करता गो सेवा स्पेशली फोकसिंग ऑन गो सेवा तो थोड़ी प्रभुजी तंका इंजीनियरिंग बैकग्राउंड था एंड तन्नी टेक्सटाइल फर्म वर्क करता है तंका बिजनेस टेक्सटाइल फील्ड अंत तंगल वाइफ हर ग्रेस शुद्ध तत्व माताजी तन्नी तन्नी एक चांग कीर्तनीय एंड तन्नी तंगे हस्बैंड आका रीचिंग सपोर्ट करता है प्रभु जी के एक स्मॉल डॉटर है सर नाउ सुरभि हरे कृष्णा तो प्रभु जी ओवर टू प्रभु जी हरे कृष्ण धन्यवाद प्रणाम प्रभु थैंक यू धन्यवाद प्रणाम प्रारंभ करूया ना यस प्रभु जी ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरोन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललितान् श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेशा गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा अंगा एकत्रित जावन आशिल्ल्या सकल वैष्णव गणांक मिगल नमस्कार अर्पण करताची अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक जावन आशिल्ल्या त्या मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्राक तगल चरणारविंदाक अनंतानंत प्रणाम गौरव समर्पण करताची श्रील प्रभुपादक नमने सकल आचार्य वृंदाक नमस्कार कोरनु तंगेले आणि अंग एकत्रित जावन आशिल्ल्या सकल वैष्णव गणांगेले परमिशन अनुमती याचने कोरनु आयचे सत्र आम्ही प्रारंभ करूया। आज तुकुनु आम्ही रामायण श्रवण करचे रसाचे। रामायण म्हळ्यार भारी विशेष जावन आशिल्ले ग्रंथ प्रत्येक जावन या रामनवमी येता असं म्हणून कळतर आमकां गौडीय वैष्णव संप्रदायांतू प्रत्येक जावन आमकां विंगड विंगड उत्सव भारी क्रमार आचरण करचे आमी पळयतात। तातूंत एक भारी सुंदर जावन आशिल्ल्या भारी चंद जावन आशिल्ली क्रम कसो म्हळ्यार त्या उत्सव येताना त्या एक दिवस येताना चांग दिवस येताना शुभ मुहूर्त येताना कोणाला केंच गण्याला केंच अवताराच्या
दिवस येत तसं आविर्भाव दिवस येत तसं अवतार दिवस येत तसं त्याच्या विषय आम्ही श्रवण करचे. रामनवमी सगळे भारतांतू भारतीय संस्कृतींतू अत्यंत उत्कृष्ट जावन असलेले एक ग्रंथ एक उपाख्यान म्हणतात रामायण. महाकाव्य म्हणतात. त्या रामायणाक किती प्रामुख्य दिला म्हणाली पुढे कालांतू प्रत्येक घरघरांतू रामायण पारायण जात असेल रामायण विषय श्रवण जात असेल. रामायण म्हणाले आमगे जीवनाक एक मार्गदर्शक प्रदीपक युजर मॅन्युअल कैपिडी म्हणतात कन्नडांत. एक मॅन्युअल असला वेरी त्यांची रीती आम्ही जीवन चलोका. श्री रामचंद्र साक्षात कृष्ण कृष्णाकडे रामचंद्र सगळी व्यत्यास ना साक्षात कृष्ण मत्स्य अश्व कच्छप नृसिंह वराह हंस राजन्य विप्र विबुधेषु कृतावतारः त्वं पासिनस् त्रिभुवनं च यथा दुनेश भारं भुवो हरयजोत्तम वंदनम ते म्हणून पूरा देवी देवते गर्भस्तुती करतात कृष्णाला दशम स्कंदांत भागवताच. कृष्णाला एक अवतार अनेक अवतार पूर्ण स्त्री व्यत्यासना पूर्णमदम पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्छते. पूर्णाचं कोणी पूर्ण काढल्यारी मग वरचे पूर्णच स्त्री व्यत्यासना तंत्र. कोणी रामानं देवानं रामाला रूपारे अवतार घेऊन येताना आमगे लोक या लोक कसं असं या लोकावीर वैकुंठ असं म्हणतात. कॉस्मॉलॉजी तो भारी हॉट एक टॉपिक संक्षिप्त सांगते म्हणजे ते एक वैकुंठ असं वैकुंठ वेरी मगिरी रामाल लोक असं साकेत धाम भारी विशेष जाऊन असेल एक लोक त्या रामाल लोका वेरी मगिरी द्वारका जगन्नाथपुरी मथुरा वृंदावन गोलोक आदी विंगड लोक येतात. रामाक विंगड एक लोक असं दवान राम जावनु नरसिंह जावनु वामन जावनु मत्स्य जावनु कूर्म जावनु मोहिनी जावनु पर अवतार घेऊन येतात विंगड विंगड रूपारी. त्या देवानं तक समजावनु रूप धारण करून उचित दवा रूप केदना नित्य निरंतर हिरण्यकशिपुना विंगड विंगड वर निमगिताना त्या हिरण्यकशिपुला वराक समजावनु दवान नरसिंह रूपारी प्रकट झाले देव दवाल नरसिंह रूप कदनकी अनंत काला तुकनस तक समजावून तर रूप देव घेऊन देव त्या अवतार घेऊन देव त्या कार्य करू का लीली करू देव येतात. तशीची रामू अनंत काल तुकनस तसेच रामाला प्रभुपाद म्हणताची रामाक पूर आचार्य वृंद म्हणताच रामाक आणि कृष्णाक सदैव व्यत्यास ना. शांतम शाश्वतमप्रमेयमनघम निर्वाण शांतिप्रदम ब्रह्मा शंभु पणींद्र सेव्य मनिशम वेदांत वेद्यम विभुम रामाख्यम जगदीश्वरम सुरगुरुम माया मनुष्यम हरिम वंदेहम करुणाकरम रघुवरम भूपाल चूड़ामणि. रामो साक्षात कृष्ण ब्रह्म शिव रुद्र एकादश रुद्र अग्नि चंद्र पूर देवी देवतेची आणि पूर रामाक संपूर्ण जाऊन शरणागत जाऊन दीर्घदंड नमस्कार करतात. साक्षात रामूच कृष्ण कृष्णूच राम रामाक कृष्णाक कसले व्यत्यास ना. रामाक कृष्णाक विंगड कंचे दवा अवतारा कंचे व्यत्यास ना. साक्षात कृष्ण तसल रामाला अवतार घेऊन येईल तसल रामाला रूपा राहील तर देव साक्षात रामचंद्र म्हणजे साक्षात कृष्ण. तसं मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र तो एक आदर्श पती एक आदर्श मित्र एक आदर्श पुत्र एक आदर्श रायू एक आदर्श क्षत्रिय एक आदर्श वैरी साक्षात एक वैरीन किशास का एनिमीन किशास का म्हणून दाखवून देता श्री रामचंद्र. रावणाला तर स्ವಂತ वैरित्व हाड वैरत्व जाऊन सगळे युद्ध जाऊन त्या रावणाला शरीर स्ವಂತ आसक्ती घेऊन रामू अंतिम संस्कार करू वर्त स्मशानाक आदर्श वैरी रामचंद्र. तसं रामचंद्राला जीवन चरित्र ऐकून ऐकून आमगेल पूर्वज पर वाढून येईल जसे आमगेल संस्कार असेल भारी सुंदर जाऊन संस्कार असेल. आता मात्र त्या लुप्त झालं भारी बेजार. नास्ति गंगा समम तीर्थम नास्ति मात्र समो गुरु
नास्ति विष्णु समो देवो नास्ति रामायणात परम म्हणतात. गंगेक समजावून शिल्या तीर्थना विंगडचे तीर्थना औसुक समजावून शिल्या एक गुरुना ವಿಂಗಡ ಗೂರು ಅಮ್ಗ ಜೀವನ వచ్చి ತಾಯಿಯೇ ಮೊದಲ ಗುರು ಸುರೇಶ್ ಗೂರು ಅಮ್ಗಲ आवश्यक तशीची विष्णूक समजावणीशील देव कृष्णाकी त्याच्या रीतीने रामायणाक समान जावणीशील ग्रंथ विंगडना असल भारी एक विशेष जावणीशील ग्रंथ श्रीमद वाल्मीकि रामायण. श्री प्रभुपाद म्हणला वाल्मीकि रामायण बरोच्या आशस मग कथा टीकी बरोच्या आशस अनुवाद करच्या आशस अरे मग समय मिळताना मुखार शिष्यान अवकाश असलेले हाजीवर की के बरो का अनुवाद बरो का त्यामुळे वाल्मीकि रामायण ते अधिकृत इट इज ऑथराइज्ड स्क्रिप्चर अधिकृत जाऊन असलेले ग्रंथ विशेष जाऊन असलेले ग्रंथ रामायण. श्री भगवद्गीता की 700 श्लोक असकी 700 श्लोक असकी श्रीमद भागवतांत 8000 श्लोक 18000 श्लोक असकी महाभारतांत 1,00,000 श्लोक असकी त्याच्या रीतीने श्रीमद रामायणांतू 24,000 24,000 श्लोक असस 24,000 ಶ್ಲೋಕಾರಿ ವಾಲ್ಮೀಕಿನ ಭಾರಿ ಸುಂದರ ರೀತಿಯಲ್ಲಿ 7 ಕಾಂಡ ಅಂತೂ 7 ವಿಂಗಡ ಮಿಗಿಸಿಸದ ಅಂತೂ ಭಾಗವತ ಅಂತ ಕಿಶ ಸ್ಕಂದ म्हणताची तशीच रामायण ಅಂತೂ 7 कांड ಅಂತೂ भारी सुंदर जाऊन सगळ्याची रामाला सगळे जीवन चरित्र वर्णन केलेलं अल्ले संत म्हणताची तकेंत बरेलेलं रामान वाल्मीकिना सुरेने बालकांड बरेल्या दोन्हीचे अयोध्या कांड बरेल्या तिन्हीचे अरण्य कांड बरेल्या चारीचे किष्किंधा कांड बरेल्या किष्किंधा कांडाचं पण युद्ध जाऊन मग लास्ट उत्तराखंड कोणी उत्तराखंड सुंदरकांड तरी मग युद्धकांड तर सुंदरकांड सुंदरकांड जत्तरी की युद्धकांड सुंदरकांड जत्तरी युद्धकांड जेव्हा सुरेरी हनुमंताला वर्णन निश्चित असेल सुंदरकांड सुंदरे सुंदरो सीता सुंदरे सुंदरी कथा सुंदरे सुंदरो दूता सुंदरे किम्न सुंदरम म्हणाले सुरेर श्लोकात सूर्य उचित सुंदरकांड नंतर युद्धकांड वगैरे लास्ट टाकी उत्तराखंड तर युद्धकांड युद्ध जाऊन देऊ येता वापस अयोध्ये येता अयोध्येहून उत्तराखंडाने मगिरी दवाल्या वर्णन येऊचे किंचित किशी देव येता आता लवकुशल कहाणी प्रयोजित असेल अजे मध्ये अंतू रामायण सांगता रामानं 11,000 वर्ष कसं केलं राज्याडलित केलं 11,000 वर्ष दवानं राज्यभार केलं त्याचे वर्णन काही असं रामाल बालकांड अजून बालकांडाविषयी श्रवण करचे रसाची म्हणजे रामाल बाल्य जीवनाविषयी कसं लिहिना रामान केलेल्या लूट असं पुरा रामाल लील असं पुरा रामाल समुद्र जाऊन असल्या केलं एक कहाणी असं पुरा कसं लिहिना रामायणात डायरेक्ट 11 वर्ष प्रायारी 16 वर्ष प्रायारी तिकडून प्रारंभ जाता बालकांडांतू विश्वामित्र न्यूची कहाणी तिकडून प्रारंभ राम वाल्मीकि रामायणांतू विंगड रामचरित मानस अंतू विंगड कंब रामायणांतू विंगड रामायणांतू अजी पुरा उल्लेख असं पुरा बाल रामायणाला रामाल बाललीलेचे अल्ले वाल्मीकि रामायणांतू खैना शिल्लकुनु संत सज्जन मुनींद्र म्हणताची या 24,000 श्लोकांत एक सॅम्पल दिलं एक ड्रॉप दिला सगळे रामाल जीवन चरित्राचे बदल जाऊन चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकैकमक्षरम पुंसाम महापातकनाशनम रामाल जीवन चरित्र 100 कोटी श्लोक के 24,000 श्लोकांत रामाल जीवन चरित्र आहे ना 100 कोटी श्लोक रामाल जीवन चरित्र तंतु ಕೆಲವು ಶ್ಲೋಕ ಮಾತ್ರ ಕೆಲವು ವಿಷಯ ಮಾತ್ರ ವಾಲ್ಮೀಕಿ ನಮಗೆ ದಿಲ್ಲ तसले महान ग्रंथ तसले भारी अद्भुत जाऊन ग्रंथ भारी चंद जाऊन ग्रंथ साना विनंती कसं मारी साध्य असेल जन अनुकूलित असेल जन तुम्हाला कॅमेरा ऑन करूयात कॅमेरा ऑन केल्यारी उल्लोचक सुलभ जाता काळे डब्बे उल्लोच बदलाक चंद तुमगेले तोंड पडल्यार उल्लोचक आणि चिके सुलभ जाता एक करून तुम्ही पूर्ण घरा असाची साधारण वस्त्रार असाची काम करत असाची कुडा असाची किश्य घर किश्य समी किश्य सकी पूर्ण जनाला मी श्रवण करू येताल जन काय वाटना पास तुझी किती आम्ही चंद ड्रेस असा की नाचकी चंद चांग व्यवस्थित असं की नाचकी सगळे पोळो का म्हणून आम्ही श्रवण करू राहिले जन श्रवण करू का देवाला अनुकूलित करून दिला साध्य असेल जन दे करून कॅमेरा ऑन केल्यावर भारी लायक म्हणून
विनंती करतस. हरे कृष्ण. तशी या वाल्मिकी रामायण भारी सुंदर जावन प्रारंभ जाता. वाल्मिकी भारी श्रेष्ठ जावन एक संत तक्का दवाल विषय ऐकूचे दवाल विषय श्रवण करचे दवाल विषय चर्चा करचे म्हळ्यार तंत मेलची रुची वाल्मिकी कंचेद्दे मेळना. यज्ञ वाल्मिकी दवाल विषय ऐकत असता दवाल श्रवण करत असता ताका शिष्य वर्गाला बैसून दवाल विषय चर्चा करतस तदना ताका आश्रमाक कोण येता साक्षात नारद येता. ताका गुरु जावन विषय नारद येता. नारद येवन ते प्रवेश कुठल्या पूर त्यांचे शिष्य संत संन्यासी पुरा उठून राबताची नारदाक अर्गी पादी दिताची नारदाला पादपूजा करताची चंद कोरून तक्का ಅವ್ರಿಗೆ ಪಾದ್ಯ ಪುರ ದಿವನು ಫಲಮಂತ್ರ ಪುರ ದಿವ ಫಲ ಪುಷ್ಪ ಪುರ ದಿವನು ಗೌರವ ಕರ್ತಾಚಿ ಅವ್ರನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಫಸ್ಟ್ ಶ್ಲೋಕ ಪ್ರಾರಂಭದ ರಾಮಾಯಣ ತಪಸ್ವಾಧ್ಯಾಯ ನಿರತಂ ತಪಸ್ವಿ ವಾಗ್ವಿದಾಂಬರಂ ನಾರದಂ ಪರಿಪಪ್ರಚ್ಛ ವಾಲ್ಮೀಕಿ ಮುನಿಪುಂಗವಂ. ನಾರದನಿಗೆ ಈ ವಾಲ್ಮೀಕಿ ಪ್ರಶ್ನೆ ನಿಮ್ಗಿತ್ತ ಸರ್ ಕಸ ನಿಮ್ಗಿತ್ತ ಸರ್ ಮುಖಾರತ್ತ ಪ್ರಶ್ನೆ ಚಂದಕೋರ್ನು ವಾಲ್ಮೀಕಿನ ನಾರದಾಲ ಗುರು ಜನ ನಾರದಾಲ ನಿಮ್ಗಿಲ್ಲ ಪರಿಪ್ರಪ್ರಚ್ಛ ಭಾರಿ ಸೌಮ್ಯ ರೀತಿ ಭಾರಿ ವಿನಮ್ರತೆ ನಿಮ್ಗಿಲ್ಲ ಕಸ ನಿಮ್ಗಿತ್ತ ಸರ್ ಭಾರಿ ಚಂದ ಪ್ರಶ್ನೆ ನಿಮ್ಗಿತ್ತ. ಕೋನ್ವಸ್ಮಿನ್ ಸಾಂಪ್ರತಂ ಲೋಕೆ ಗುಣವಾನ್ ಕಶ್ಚ ವೀರ್ಯವಾನ್ ಧರ್ಮಜ್ಞಶ್ಚ ಕೃತಜ್ಞಶ್ಚ ಸತ್ಯವಾಕ್ಯೋ ದೃಢವ್ರತಃ. ಭಾರಿ ಸುಂದರ ಪ್ರಶ್ನೆ ನಿಮ್ಗಿತ. एक 16 गुण सांगता कोण वाल्मीकी. चारित्रेण च को युक्तः सर्वभूतेषु को हितः विद्वान् कः कः समर्थश्च कश्चैक प्रियदर्शनः. कोण ते 16 गुण घेऊन प्रश्न करता. 16 गुण निमगिता कोण अत्यंत समर्थ जावन असेल व्यक्ती आहे लोकांतू. कोण अत्यंत सुंदर जावन असेल व्यक्ती आहे लोकांतू. सगळ्याची लोकाक आळविकी करचे दमन करचे शक्ती तगल्यांत जाल्यार भारी सौम्य गुण तो वर्तन करता. ताका उत्तर भारी चंद जावन आसा कोणाल तसंच म्हणजे तसंच व्यक्ती कोण सगळे लोक रक्षण दिवचे सामर्थ्य ताका आसा. सगळे लोकांतू ताका प्रत्येक जीव कोणाक शरण जाता. असल भारी चंद 16 गुण निमगिता कोण वाल्मीकी कोणालिगी नारदालिगी. कोणाक पळयल्यार कोणाक किंचित रूपारी क्रोध जावो द्वेष जावो एक रितीन एक असूय जावो कसले कोणाक अपणे आते जाल्यार कोणाक एक चूर क्रोध आते आनाकी जाल्यार ताक पळोवन व्हडलो देवता समेत कोण पळोवन भित्ता की केवळ ताका गांभीर्य पळोवन कोण पळोवन भित्ता की तसंच मनुष्य कोण तसल एक पात्र कोण म्हणून निमगितान भारी संतोष जाता. नारदाक भारी सुंदर तेतुकोनु 100 श्लोकांतू भारी चंद रीतीरी रामाल वर्णन करता. रामाल भारी चंद वर्णन करता येता. नारद किशी रामाल कस गुण आसा कितले चंद रामाल एक तरुणौ रूप संपन्नौ सुकुमारो महाबलो पुंडरीक विशालाक्षौ चीर कृष्णाजिनांबरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्येतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ. आमगेले हंतु रामरक्षा स्तोत्र कसं मी दवाल दिव्य अंगाचे रामाल दिव्य अंगाचे गुणगान वत्ताची कसले गुणगान अंग नारद करता. ताका प्रत्येक शरीराचे लक्षण भारी सौंदर्य युक्त जावन आसा संपूर्ण ऐश्वर्य भरित जावन तो आसा. तो कोण इक्ष्वाकु वंशारी राज्याड जित करूक परम योग्य जावन आशिल्ले अवतार घेवन येयले. साक्षात विष्णू समगुण जावन आशिल्ले तो रामचंद्र. शक्ती विष्णू शक्ती तगल्यांत आसा जोट्टू भूमीन तसले चेड सहनशीलते सहिष्णुते तगल्यांत आसा. दवाल इतल्याची कारुण्य तगल्यांत आसा. सगळी लोक कोरचितले वात्सल्य प्रीती तगल्यांत आसा. भारी सुंदर जावन आशिल्ले एक शरीराच्या अंगांगाचे तगल्या वर्णन करता.
करता कोण नारद मुनी देवर्षी नारद भारी चंद कोरनु विंगड विंगड रामाला सौंदर्य विषयू रामाला गुणा विषयू राम किशी पूर्व भाषी मधुर भाषी प्रिय भाषी किसी केंच रीति रामू मधुर भाषी भारी चंद उल्लेख राम उत्तर भारी चंद के सगळे अयोध्ये अंतू प्रत्येक राम मला प्रीती सगळे लोकांत प्रत्येक राम मला प्रीती त्या समयार प्रत्येक रामालिगी उल्लो चराकून बसितक रामाल उत्तर तिथले सौम्य रामाल उत्तर तिथले चंद केंचे रीती स्वार्थ केंचे रीतीचे तंते एक विपरीत जावण्याचे उद्देश रामाल उत्तर अंदिसना सगळे लोक कल्याण जाव का प्रत्येक कल्याण जाव का म्हणले एक परिशुद्ध भावने घेऊन मात्र राम उल्लेख भारी सिंध उत्तर रामाल मधुर भाषी या पूरा आम्ही चिकिचिकेच जीवनान शिक्का जल्ले केलो पुरो गुण काच पुढे काला अंतू आमगेले पिज्जी मोमा बापा मानम पुरे रामायण सांगतिसलेच मिगेल बापमांते आव रामायण आमची गेलन सांगच ऐकला चंद रामायण आमची गेलन सांगतिसलेच इतक रामाल गुण आमगेले चरडुवा सांतुकून पाडले गेल चरडा दुकून सांगतिसलेच इतक रामाल गुण आमगेले तोरका मधुर भाषा अत्ता काल जनाक उल्लोच विसरला केंची रीती उल्लोक आम्हाला विसरला उल्लेलरी पुरा जन टेंशन रस कोणा किशी कोणाला उल्लोक कई उल्लोक केद्न उल्लोक कोण केंची अवस्थे रस एक वाट्यार वताना एक रिक्षा मंतार पाप वत्तास त्या मंतार रिक्षा बंद पडला पुरो रोडा मध्ये कोणी एक 4 जण देऊन तका उपकार करता असा की बंद पडला म्हणून कूडला गळ बाहेर घालणं मत्ते बाहेर घालणं स्वतःशिवाय गाडी काढायची या करायची त्या करायची त्या स्वतःची मला कोणाला तुळू भाषा उलयतच विंगड भाषा उलयतच आमक पुरा गोतस किशी स्वतःची गाडी काढी दौड़ दिसना या करना 4-5 जन तक सुत्तून स्वतःशिवाय एक पाप मनुष्य प्राय जल्ल मनुष्य कष्ट रस हेल्प करूया म्हणून कोणाकी दिसना उत्तरान चंद आहे ना नाही मॅ त्या रामाला मी शिक्का जल्ले प्रत्येक टेन्शन किश असा म्हणून मुली आणि किश का समाज म्हणतात चंद उत्तर ऐकूच्या मेलचे भारी गुण भक्तांत मात्र ऐकूच्या मेलते तसं उत्तर रामाला मधुर भाषे प्रिय भाषे एदरा असल्यांक कूस जेवतीशी एदरा असल्यांक भारी कन्ना कूस जेवतीशी तर रामू तसं उत्तर उल्लेखिलो मात्र नाही रामू पूर्व भाषे विंगड एदरा असले मनुष्यान उल्लोच प्रारंभ करका म्हणून राखण आशिल्लो तो सुरेर जावन उल्लेखिलो आम्ही खेळ कोणाके पडले री कोणाके म्हणले री उल्लो तान उरलेले असे म्हणून आमगेले भावना असता मना असता आम्ही जाविता उल्लो का आपोस आपून म्हणून सान एक अहंकार आमगेल्यांत असता रामानंत नाशिले भारी एक शील रामानंत आशिल्ले साक्षात देवोत्तम परम पुरुष आणि अयोध्याचे युवराज अयोध्येचे ऐश्वर्य पडून इंद्र अळशी करतसिल्के मिगल स्वर्ग कायने हज्जेदरा कम जितला ऐश्वर्य अयोध्येचे रामाक किंचित तज्जे गर्व की दंभ की अहंकार कसले नाशिले भारी प्रीती प्रत्येक प्रजेगे राम उल्लेख रीति भारी सुंदर 100 श्लोकांतू भारी चंजावनु नारद वर्णन कोरनु सांगून दिता वाल्मिकी का रामाल पूर गुण या आम्ही पुराई ऐकू का जल विषय इथे मारी या पूरा दवालंत असेल गुण या पूर गुण असल्यारी दवालंत मात्र असता आम्ही कोणालागी कसं एक अपेक्षा दवरताना एक्सपेक्टेशन दवरताना आलोचन करका आमगेल्या कामाचे ಒಟ್ಟು ಕೊಲೀಗ್ಸ್ ಅಸುಪುರೋ ಆಮಗಲ್ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಅಸುಪುರೋ ಆಮಗಲ್ ಬಾಸ್ ಅಸುಪುರೋ ಆಮಗಲ್ ಬಾಬಮುಡು ಜೋ ಬಾಯ್ಲ್ ಅಸುಪುರೋ ಚರುಡು ಅಸುಪುರೋ ದಂಗಲ್ ಪೂರ ಎಕ್ಸ್ಪೆಕ್ಟೇಷನ್ ದವರ್ತಚ್ ಇಶ್ಯಸ್ का ತಾಣೆ ತಿಶ್ಯಸ್ का ಬೈಲೆನ್ ತಿಶ್ಯಸ್ का ಬಮಣ ನಿಶ್ಯಸ್ का ಬಂಸಮ ಅಂದ್ರೆ ರಂಗಿತ ಪ್ರಶ್ನೆ ನಿಮ್ಗಿತ ಸ ವಾಲ್ಮೀಕಿ ಮನರಿ किसी देव मात्र बदल जावन परिपूर्ण म्हणून दाखवूच किते पूर्ण गुण आमक मेळना जीवनात कोणालिंत मेळना त्या वाल्मिकी त्याची किती रंग निमगीत असं म्हणून आचार्य बरेत समगेल परिपूर्ण जाऊन मनुष्य देव मात्र त्या आमका फिल्मान दाखवचे आता काल फिल्मा कसं दाखयताची चंद एका शरीर असेल चंद दिसत असेल एक मनुष्य ताका वॉइस भारी चंद वॉइस असेल विंगड कोणाला की मागच कोण वॉइस ताण फायटिंग करताना पेट्टे खावचे ताका कसं सपूर जायला पेट्टे मरणाला कोणी 4 जण उपची दिशी ताका शक्ती दाखवचे सौंदर्य दाखवचे ताका वॉइस दाखवचे भारी चांगतो हिरोईन मन एक चूर दुखायना
कोणालाही मन दुखायला पुरं कोणाला गुणिता आमकां फिल्म पळयतना खुशी जाता इथे आता हिरोला एक हिरो एक्टर एक्टर भारी चंद फिल्म भारी चांग हिरो इथं दिसता इथं मला हिरो गुण नाही तर कृष्णाल गुण तर रामाल गुण रामाल वेगळे गुण कसा असता पूर गुण एक मनशाला तसं साथ दिना अलरी फिल्म ಅಂತೂ विंगडे वॉइस चंद वॉइस विंगडे चंद सौंदर्य विंगडे चंद या एक पद म्हणता 10 निमिषांतू चारी देश वचन भोवून येतं स्वित्झर्लंडाक काश्मीराक अयो भारी चांग चाललो कितले कडे भोवून येता म्हणता म्हणजे त्या साधारण लोकांना पडोच्या मेळना आमकां त्या पडोस देखून आमगेल्या अपेक्षा म्हणजे एक्सपेक्टेशन चड जाता वाल्मिकी आमकां सांगून दिता साक्षात देवोत्तम परमपुरुष जावन आशिल्ले मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्रान मात्र परिपूर्ण रीतीने पुरा गुण असता आमगेले जीवनांत कोण आमकां मेळटाची मित्र बांधव आमगेले काम करीत बॉस जेव पायला बम्मून चरुडू अंक पुरे ಕೆಲವು गुण आमकां मेळना आमी स्वीकार करता आमी स्वीकार करून ताका वंदून जावन ताका वंदून आमी जीवनांत वचका प्रत्येक जावन गृहस्थाश्रमारी ताका जावन आमी वंदून वचका म्हणाल्यार त्या प्रश्न शिकयता सर शिकून 100 श्लोकार भारी चंद रीतीने गुणगान करून वर्णन करून लास्ट म्हणता कोण नारद यह पठेत रामचरितम सर्व पापे प्रमुच्यते कोण या रामाल विषय ऐकता रामाल विषय स्मरण करता आज विषय वाचता ताका संपूर्ण पाप नाश जाता संपूर्ण पाप ताका नाश जाता सांगून ते चंद रीतीने संक्षिप्त जावन रामायण विषय रामाल विषय ताका उपदेश दिवन केंची रीतीने ब्रह्माक विष्णुन चतुर्श्लोकी भागवत दिवन ब्रह्मान मागीर नारदाक वेदव्यास ಅಂತ ಹಾಡ್ಕೊಂಡು ಬರೆಯಲಿಕ್ಕೆ त्याच रीतीने वाल्मिकीक हंग नारदु भारी संक्षिप्त रीतीने 100 श्लोकांतू रामाल गुण रामाल जीवन चरित्र छान एक झांकी तक दिवन ते तुकुन वताच भारी संतोष जाता वाल्मिकी नाही दवाल विषय ऐकूच मला भारी खुश वाल्मिकी का भारी संतोष जाता ताका शिष्य जावन भरद्वाजाक ಒಟ್ಟು घेवन तमसा नदी वता तेंची लगेच तमसा नदी वचून ते स्नान आदि करून संध्यावंदन अग्निहोत्र आदि करूक भायर सरता वत्त तमसा नदी वचून ते स्नान करून वेरण बैसून ताका आहान्निक कर्म संध्यावंदन आदि करूक बैसूक रेडी जाताना तयार जाताना पळयता ते एक रुक्कारी 2 क्रौंच पक्षी बसला ते 2 क्रौंच पक्षी एक चाललो क्रौंच पक्षी एक चल्ली एक धरलो एक बैल पक्षी त्या चाललो चल्ली पक्षी आणि मैथून करतसच मैथून अवस्थेला सची भारी मोग्गारी त्या क्रौंच पक्षी वेरच गोचून खेळणो क्रीडी कोरनो भारी शब्द करते भारी आनंदारी नृत्य करतसची त्या पळोन भारी मन उत्फुल्लित जाता वाल्मिकी दावाल सृष्टी कसा चंद सृष्टी दावाल प्रत्येक जीव आनंदारस आनंद किती दावंतस लोके नाही सविद्येत यो न राम मनोव्रत म्हणाले मुखारविचे उत्तर वाल्मिकी रामायणांत वाल्मिकी लोकांत कोणी रामाल भक्त नाही असेल कोणी नाची नास्तिक म्हणाल नाची रामाल अभक्त म्हणाल कोणी नाही प्रत्येक रामाल भक्त प्रत्येक जीव रामाल भक्त लोकांतून ಎಲ್ಲರಿತ ವಿಂಗಡ ಜಾಗ ಏರಿ ಆನಂದ ಸುದ್ದು ಉಚನು ರಾಮ ಮಾತ್ರ ವಿಸರला बद जाऊन तर रामाक सुत्त असतो त्या पुढे भारी आनंद जाता त्या क्रौंच पक्षी ते तांगल मैथून करता असताना एक पळीत असतीची एक वेग जाऊन एक बाण येता बाण येऊन त्या दरल पक्षीक आर पार्वत त्याच्या भितर पास जाऊन त्या क्रौंच पक्षी बॉब मरत तुगू पडताना त्या चल्ली पक्षीक तडसूच जायना सुखभोगाच्या सर्वोच्च स्थितीत असेल तर पक्षी एकपर्यंत दुःख सागर बुड्डेल्यावर येतात पक्षीक जोर आक्रंदन करून रडता रोडची पडून त्याचे दुःख पडच जायना वाल्मिकी दुःख पडच जायना कोणती एक बेडान एक हंटरान ताका मारला बाण मारला त्या पडून ताका पडच दुःख इथं मारे भारी दुःख क्रौंच पक्षीक एक क्रौंच पक्षी कितला म्हणजे शास्त्रा भारी सुंदर जाऊन बरला पडया आजही मॉडर्न सायन्स आधुनिक विज्ञान सांगता क्रौंच पक्षी एक पक्षी कसं म्हणारी ताका एक विंगड एक पक्षी लोट्टू प्रेम जाल्ल्यारी मैथून केल्यारी मग सगळे जीवन विंगड खंयचे पक्षी लोट्टू ता प्रेम क्रीड करना आमचं विंगड प्राण्यावरी विंगड पक्षी वरी नाही अशें कोणता क्रौंच पक्षी त्याचे बमून मरताना भारी दुःख जाता मनशांगेल्या वरी भारी दुःख जाता त्या पक्षीक
त्या पळोवन वाल्मिकी भारी दुःख जावन वाल्मिकी तोंडात कोण शाप येऊन वता त्या बेडा कितरी त्या हंटराल कितरी शाप येऊन वता वाल्मिकी म्हणता मानिषाद प्रतिष्ठांतम भगवत शाश्वती समाह यत् कौंच मिथुनादेव मिथुनादेकम अवधि काम मोहितम. अरे बेडा ये व्याधा तू भारी त्या मिथुना रस्त चलता क्रौंच पक्षी तू जीश मारला तू केदना की जीवन केदना की सुख मिळणार दिस जावो म्हणता शाप दिवन सोडतो तोंडात कोण शाप येता मग भारी बेजार जाता वाल्मिकी भारी बेजार जाता आव किश मिगेल तोंडात कोण एक बेडा शाप येईल काम करतेशिलो इथं किती राहिलं म्हणून भारी बेजार आली ते बेसन बेजार करते असताना ते साक्षात ब्रह्म येताच ब्रह्म येऊन सांगता आवाजी सरस्वती तुगल जिब्बेर बेसून करेल काय बेजार पाहू नका वाल्मिकी तुगल हातात कुणू तुगल हृदयात कुणू भारी सुंदर एक ग्रंथ प्रकट जाऊच एक महाकाव्य प्रकट जाऊच ताजे फर्स्ट श्लोक या तांग तुगल प्रारंभ जाला तुगल मनान तितले वेळू त्या रामाल विषयी आसिल्या दिसले कोणत्या रामाल त्या रावणा विषय परत रामाल लीले विषय परत मना येऊन त्या क्रौंच दोन पक्षी कसं असतात विंगड केलेले राम आणि सीते म्हणाल दोन उपमेय येऊचे क्रौंच पक्षी त्या विंगड केलेले त्या रावणा शाप दिला म्हणा तू बेड रावणा शाप दिला काय चिंती करू नका तू काय बेजार करू नका तुगल सगळी चुकी जाय नी आवाज तुगल भितर बसून करायला तुका आशीर्वाद दिता तू या बोरोचे प्रारंभ करी या ग्रंथ रचन करून प्रारंभ करी तू देव व्यवस्थित करता तू शक्ती मिळता तुगल कोणी एक महान लोककल्याणाचे एक ग्रंथ येऊच म्हणता आशीर्वाद देऊन म्हणताना संतोष जाता एक पण समाधान जाता वाल्मिकी समाधान जाता भारी बेजार असेल वाल्मिकी इथं म्हणाली वाल्मिकी तोंडात चुकून शाप येऊन गेले जाल्यारी कसं म्हणतात त्या एक गिल्ट म्हणून कसं म्हणतात पश्चाताप मध्ये पश्चाताप एक पश्चाताप जाऊच एक बेजारू मना बेजार एक बेजार असतं वाल्मिकी त्या वाल्मिकी चुकून त्या मना चुकून हृदया चुकून त्या बेजार वत्ता त्या दुःख वत्ता इथं म्हणाली त्या क्रौंच पक्षीला पुढं क्रौंच पक्षी दुःख पुढं चुकून येऊन वच त्या दुःखाची प्रारंभ रामायण दुःख म्हणाली त्या क्रौंच पक्षी विंगड झालेलं विप्रलंब सेवा विप्रलंब भाव म्हणतात दवाला चुकून दूरशी भाव केन्ना या सगळे भाव रामायण आमकां पळोवचे मेळटा प्रत्येकल्या फिलिंग ऑफ सेपरेशन दूर जावन आमकां शास्त्र सांगता आमकां दवाला चुकून दवाला ಒಟ್ಟಷ್ಟಕ್ಕೆ दवाला चुकून दूर ಅಷ್ಟಕ್ಕೆ गुरु ಒಟ್ಟಷ್ಟಕ್ಕೆ गुरुला चुकून दूर असून त्या मेळचिता ಮೂಗು त्या ಉಚಿತ ಗೌರವ ಉಚಿತ ಪ್ರೀತಿ ಪಡೆಯ त्या दवाला ಒಟ್ಟು गुरुला ಒಟ್ಟಸನು त्या जायना तुला ಬೇರೆ ಮೇಳನ विप्रलंब सेवा म्हणतात विप्रलंब सेवा म्हणतात विप्रलंब भाव म्हणतात वाल्मिकी रामायणात संपूर्ण जाऊन आमकां पळोवचें मेळटा रामू सीतेच्या चुकून दूर आसा सीतेच्या दूर आसा म्हूण बेजार पावता दशरथ ताका चेडूवान चुकून दूर आसा म्हूण बेजार पावता चार चेडू ताका मरणा समयार मेळनाच चेडूवान चुकून दूर आसा म्हूण भारी बेजार पावता दशरथ बायले बेजार पावताच कौसल्या कैकेयी सुमित्रा भारी बेजार पावताच भरत सगळी जीवन कैकेयीन ताका लावसून स्कीची उत्तर घेतली कोण मिगल नाव ऍड जाल्ले मग रामायण का आशिल्ले रामायण कितली वर्स 14 वर्स मग रामायण जायना म्हण बेजारारी भरत सगळं जीवन काढतात तकली दिशी विप्रलंब भाव रामायण तुकून दूर म्हणून तक बेजारारी तो करतस सीते रामायण तुकून दूर जावन त्या अशोक वाटिकेन तू सीते तिगल दुःख व्यक्त करते सगळीची रामायणांत आमकां पळोवचें मेळटा रामू बारी रामायणांत
विप्रलंब भाव संपूर्ण जाऊन भरला देवाला तुकून दूर हे देवाला तुकून त्या एका फिलिंग ऑफ सेपरेशन म्हणतात the feeling of separation विप्रलंब भाव आमगेलंते ಏನು ಮುಡ್ಜರೆ ಈ ದವಾ ತಕೊಂಡು ದೂರ ಸಾಮಿ ದವಾ ಕೆದ್ನ ಪೌತಾಚಿ ದವಾ ಕೆದ್ನ ಮೆಲ್ತಾಚಮಿ ದವಾ के ताई भाव त रन आमगेलंते उका त दुःख आमगेलंते उका देव मेले तಕೊಂಡು दूर स त्या भाव या क्रौंच पक्षीला एक प्रसंग तकडूची रामायण अंतु प्रारंभ जाऊ देतस आमगेल पूरा आचार्याने याची भाव व्यक्त केलं सगळे तंगले पूरा आमगे कृतींत पडलेली आचार्याला पदांत पडलेली पूरा कडे त्या भाव घेऊन आचार्य शिलेच षडगोस्वामी अष्टकांतू श्रीनिवास आचार्य बरेतच हे राधे व्रज देवी के चललिते हे नंद सूनो कुतः श्री गोवर्धन कल्प पाद पतले कालिंदी वने कुतः गोशन्तौ इति सर्वतो व्रजपुरे हे दैर्महाविह्वलौ वंदे रूप सनातनौ रघुयुगौ श्रीजीव गोपालकौ रूप गोस्वामी सनातन गोस्वामी जीव गोस्वामी रघुनाथ भट्ट गोस्वामी रघुनाथ दास गोस्वामी गोपाल भट्ट गोस्वामी म्हणले षडगोस्वामी दास शिरोमणी आणि पुरे वृंदावनाच्या त्या वनांतू कुंजांतू पूरा तनी बहुंतस पिशिष्य बहुंतस केदेर महाविह्वलौ विह्वलावस्थरी बहुंतस चिकिशी हे राधे हे व्रजदेवी हे ललिते हे विशाखे हे सतुमी हे सची म्हणले त्या विप्रलंब भावांतू बहुंतस आम्ही पूरा आचार्य गण कितने बहुंतस कितने दवा तुकुनु कितने ताईक देव अम्मलुटू असं कितने जरी देवा कितने मी पावताची खेयस तो देव कितने पावता देवा कमळल ताई विप्रलंब भाव त्या भारी रुची म्हणताचे आचार्य प्रत्येक जाव कळल श्री प्रभुपादे त्यांनी न्यूयॉर्क असताना तंकी पंता प्रश्न निमगिता गोविंद दासिम गोविंद माताजी भारी फेमस गोविंद माताजी विषयी तुम्ही पुरा ऐकून असताल प्रभुपादांका हिरोईन गोविंद दासी म्हणून नाव दिलं बॅक टू गॉड मस्त आर्टिकल यायला प्रभुपादाला तिने माताजीना कोणी मायावादीना आ देव म्हणून सांगताना पूर्ण एद्राक एक सभेंत रब्बुनु तू देवने देव जेवचे साध्य ना म्हणून सांगून ताक चॅलेंज केलं प्रभुपादा एकता भारी खुश आहे प्रभुपादाक ती साधारण चली नाही ती सान चली ती हिरोईन ती आमगे मूवमेंटाची हिरोईन गोविंद दासी म्हणून इस्कॉनच पेंटिंग तुम्ही पोणा नसता मागची पेंटिंग पुरा पळयत आसा तुम्ही आणि मस्त पुरा पेंटिंग गोविंद दास माताजीन केलं गोविंद माताजीन केलं हिरोईन गोविंद दास प्रभुपादाक भारी प्रीतीशील गोविंद माताजी म्हणे त्या गोविंद माताजी एक पंता त्या प्रभुपादा निमगिताच न्यूयॉर्कांत सुरेश दिसांत प्रभुपाद तुम्ही कीर्तन करताना दौड चिम्मी करून कीर्तन करतात टाळ मारतात कोणाला ध्यान करता तुम्ही कोणाला विषयी चिंतन करताची आणि प्रभुपाद दौड चिम्मी करून त्या दिवशी ध्यान करता करताची भावाविषयी वत्ताच भावाविषयी वत्ता दौड बुद्ध येतस शरीर दष्ट सात्विक विकार अस दौड सोडतानाची तई किती वेळ समाधी बसल्या प्रभुपाद रक्तस शिष्यपुर आत्तोपन करता दौड आत्तोपन करता येताच कोणी नाम ब्रह्मानंद स्वामी त्या टाइमवर त्यांना नाव ब्रूस ब्रह्मानंद स्वामी ना पूर्ण ताळमान जोर ताळमान कीर्तन करून सुरू करताना मग दौड ओपन करताच दौड ओपन करून आरामेरी अपास प्रवेश मुखार सिताना प्रश्न उत्तर पुढे निमगीतच अपास गोविंद कसं जल्लाय काही चमकेल म्हणतात काय ना बा काय ना हॉट विषय काय ना आम्ही वाज्या भागवत वाज्या मुखार वाज्या म्हणून त्या पुढल्या विषयी सोड सोडते त्यांनी काही असल्याची विप्रलंब भाव त्या दुःख देवाल तुकुन दूर अस देवाल तुकुन त्या एक त्या भाव प्रभुपाद कितने या करत कितने तांकां दाखयले प्रभुपाद त्या भाव आमकां हे पळोवचें मेळटा रामायण पळोवचें मेळटा रामायणांतू भारी सुंदर रीतीन पळोवचें मेळटा 24,000 श्लोकारी त्या भावा तुकुन सूर्य वाल्मिकी
ब्रह्माला आशीर्वाद घेऊन वाल्मिकी महामुनी वाल्मिकी सूर करताच ते तमसा नदी तीरा बैसून एकानंतर दोन चिम्मीकोर एकानंतर एक श्लोक सांगता वताची एतरा बैसून भरद्वाज मुनी बरेतसच बगे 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 बरेतसच सांगता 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 24,000 ಶ್ಲೋಕ ಸಂಗುನ್ ಕಲ್ತ ಸಿಕ್ಕಪ್ಪಂತ ತದೇಚಿ ಭಾರದ್ವಾಜ ಮುನಿ ಭಾರಿ ಚಂದಕೋನ್ ಬರೆತಾಚ್ತ ಭಾರಿ ಚಂದಕೋನ್ ಬರೋನು ಭಾರಿ ಗಂಗಿ ಕಿಂಚ ರೀತಿ ಪ್ರವಾಹಿತ ಜತ್ಕಿ ತशी ತಂಗಲ ನಿರರ್ಗಳ ಜಾವನು ತಂಗಲ ತೊಂಡ ತಕುನು ಜನ್ನು ಕನ್ಯಾ ಪ್ರವಾಹವತ ಗಂಗಿ ಪ್ರವಾಹ ಜಲವೆರಿ ಮಕ್ಷಿ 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 ಶ್ಲೋಕ ಎತ್ತವತ್ ಮಕ್ಷಿ ಮಕ್ಷಿ ಶ್ಲೋಕ ಎತ್ತವತ್ तसल म्हणजे ग्रंथ महारामायण रामायण म्हणाला आजी काही पाश्चात्य देशाचे इव्हन वेस्टर्नर्स पुरा कोण पाश्चात्य देशाचे कोण अमेरिकनचे सुपुरो विंगड ग्रंथाचे सुपुरो एटिमॉलॉजी म्हणून सर्च करतात एक एक वर्ड केदना इल्ले ग्रंथ केदना इल्ले ತಂಗಲ್ ಪ್ರಕಾರ ಆಧುನಿಕ ವಿಜ್ಞಾನ ಪ್ರಕಾರ ಇದನ್ನ ಮಂತಾಚಿ 8,82,000 ವರ್ಷ ದಲ್ಲ ರಾಮಾಯಣ ತಂಗಲ್ ಪ್ರಕಾರ विषय वय द्वापर युगात लागलेली साधारण 8,64,000 वर्ष आणि पुढे ಸ್ವಲ್ಪ वर्ष लागलेली 8,82,000 वर्ष असलांतू विश्वाचे अत्यंत पुरातन जाण्यासाठी साहित्य महाकाव्य रामायण म्हणतात तसंच विशेष जाण्यासाठी रामायण हे विशेष अंक मात्र नाही पूरा सगळी विश्वाक भारतवर्षाक मात्र नाही सगळी विश्वाक रामायण प्रत्येक पुढल्या 1000 कटल्या वर्षाचं प्रत्येक देशाचे भाग असेल रामायण आज की तुम्ही थायलंड चमकलेली तंगल नॅशनल बुक थायलंड रामकेन म्हणून सांगू रामायण रामकेन तंगल नॅशनल बुक थायलंड ते कोणती पुरे आक्रमण करून पुरे जाऊन मग स्वातंत्र्य बघितली की 400 वर्ष पुढे त्यांना स्वातंत्र्य मिळालं स्वातंत्र्य मिळताना आमच्या देशाक 70 वर्ष पुढे स्वातंत्र्य मिळालं आता 300 वर्ष पुढे कोणते आक्रमण करून पुढे जाऊन मध्ये स्वातंत्र्य मिळालं आपण नवी राज्य सुरू करतात म्हणलं तर फ्रेश स्टार्ट करताची आमच्या राज्य नाव कसं अयोध्या अयोध्या सांगा माझी काही गाव असं अयोध्या म्हणून सांगून सांगा कॅपिटल थायलंडच अयोध्या आम्हाला गाव आमचं रामराज्य जाव का आमचं रामराज्य जाव का म्हणून सांगितलं त्यांनी रामराज्य जाव का म्हणून सांगून अयोध्या त्यांना गावा नाव रामकेन तंगल नॅशनल बुक नाव आणि ते रयांगल नाव मग ते विंगड विंगड राम आज के राम तंगल रयांगल नाव रामा 1 रामा 2 रामा 3 रामा 4 तिसरे नाव नाव घाललेताच आज के तंगल रयाल नाव रामा म्हणून सांगून रामा 11th कोण येता आज का राज्य विलित करतात रामा 11th की रामा 12th प्रत्येक भागात असेल शंकराचार्यानं उत्तर भारतावरून इथून इजिप्त राया मिळेल का शंकराचार्य जीवनचरित्र तक रामायण गिफ्ट येतात शंकराचार्य रामायण तुम्ही का म्हणता ना तो इजिप्त राय म्हणता अरे आम्ही रामाल वंशज मी कुशाल वंशज मी आम्ही रामाल कोण येईल मी म्हणून इजिप्त राय म्हणून आजी काय म्हणता शंकराचार्य जीवनचरित्र वर्णन येत आजी काय बर्मा तुम्ही चमकाले रामायण का यामायण म्हणतात रामायण म्हणून कळलं यामायण म्हणतात बर्मा तसं कॅम्बोडिया आणतो आजी काय केलं रीमकेर रामकेर म्हणून रामकीर्ती म्हणतात रीमकेर म्हणतात रामकेर म्हणतात वेगवेगळ्या नावावर करतात तुम्हाला अंगा रोम आणतो रोम इतिहासकार बरेच केलं त्याने यापूर्वी तुम्ही इंटरनेटला सर्च करू येतं कपोल कल्पित जाऊन त्यांना गुगलला सर्च केलं तुम्हाला मिळता रोम आणतो रोम सूर्य स्थापन जाताना त्याचीच रामनवमी काही रामनवमी जीच पुढे त्यांनी स्थापन केलेलं रामा राज म्हणून किती रोम राम म्हणून कळत रोम म्हणतात रोम म्हणतात शब्द येईल चांगलं चांगलं विंगड एक राज्य नाव दूर एक राज्य कोणी ते वचनाची म्हणजे राज्य नाव रेवण आधी की रेवण म्हणून रावणाला नाव होतं रेवण आधी काय असते रामायणाचे आणि डान्स फॉर्म कोण दाखवत आमची सांगा भरतनाट्यम असं कथकली असं तुमच्या मोहिनीअट्टम असं हे सांगा ते मलेशियात रामायण डान्स करतच मलेशियात इंडोनेशिया जावा म्हणून भारी फेमस इंडोनेशिया पुरा बघितलं एक डान्स इंडोनेशिया म्हणून युट्यूबवर तुम्ही सर्च केलं की सर्च केलं त्यांना आर्ट फॉर्म दाखवायचं सुरेख डान्स फॉर्म जापान आणतो फिलिपिन्स आणतो चायना आणतो लाओस आणतो मंगोलिया रशिया युरोप प्रत्येककडे
रामायणाचं त्या गरिमेचं त्या महात्म्याचं त्या कोण साधारण ग्रंथ नाही रामायण किशी केंची रीतीने आमकां पळोवका त्या रीतीने पळय परिपूर्ण रस रामायणांतस परिपूर्ण तत्व रामायणांतस आमकां कोणाक केवळ एक रसात्मक रूप वचका तांगे काणये बुक्स वाचले रामायण काणये बुकां बरी आस सांस्कृतिक जावन कोण संस्कार घेवचे कितें वता संस्कार कितें रामायण कोणाक भावा कितें भक्ती कितें रामायण वचका भक्ती घेवचे कितें रामायण वचले तांकां भक्ती रामायणांतस कोणाक शौर्य युद्धाचे राम रावण योर युद्धम राम रावण योरिव श्लेषालंकार म्हणते आमी संस्कृत शिकताना रामान आनी रावणा युद्ध कशें आशिल्लें कोतास की रामान आनी रावणा युद्धा बरी आशिल्लें म्हणून संस्कृतांत म्हण ताका उपमी ना कंपॅरिझन कसलें ना ताका कसलें कंपेर करूं ना रामान आनी रावणा युद्ध बरी आशिल्लें म्हणून गगनम गगनाकारम म्हणतात तशें आकाश कितलो व्हड आसा आकाश इतलो व्हड आसा पासून कसं ताका उदाहरण ना आकाश उदाहरण कसं येना तशीची रामान आनी रावणा युद्धा प्रसंग कितली सुंदर रीतीने रामायणात वर्णन केला म्हळ्यार त्या शौर्य युद्ध कोणाक वाचका म्हणजे कोणाकय सस्पेन्स कोणाक थ्रिलर कोणाक जावका म्हणजे रामायण तंतस भारी सुंदर रीतीन आसा रामायणांत केंचे भाग आमकां जावका किश जावका आमकां ते रामायण दिता आमी केंची रीतीने विंगडा लुटत मधुर भाषे प्रिय भाषे आमी केले केंची रीतीने विंगड भक्ता लुट आमी व्यवहार करता त्या रामायण आमकां शिकयता आसपास लुट किश व्यवहार करता त्या रामायण आमकां शिकयता चल कोण भारी एक चंद भाग रामायण म्हळ्यार आमकां शास्त्र प्रमुख जावन तिनी कॅटेगरीसान विंगडन करूं तीन भाग करूं एक वेद श्रुती म्हणटा आमी आनी शब्दाक भारीच प्रामुख्यता वेदांत एक श्लोक आमी वाचले वेदाचे साधारण जनाक वेद पाठ करूं जायना ताका विप्र जावका म्हण शास्त्र प्रकार जन्मना जायते शूद्रः संस्कारात् द्विजमुच्यते वेद पाठात् भवेत् विप्रो ब्रह्म जानाति इति ब्राह्मणः वेद पाठ कोण करता तो मात्र विप्र वेद पाठ करीत ताका वेदाचे श्लोक सांगतात तच्चम योरावृणे महे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपत्शी जावका ताचे प्रासबद्ध पुरे आमकां कन्नडांतू तमिळांतू मल्याळमांतू इंग्लिशांतू बरें कितले पद आसा वर्णमाला गुच्छ म्हणल्यार अक्षरां कितले व्यत्यास एक अल्प प्राण आनी एक महाप्राण आ आनी एक रसप्राण म्हणून म्हणटा रसस्वर म्हणटाच आ म्हण आपयता रामा म्हणल्यार वेंकटेशा म्हणल्यार आपयता तीन विध आमकांच संस्कृतांतू म्हणाले शब्द कितले व्यत्यास आसा गुतस की संस्कृताचे व्याकरणांतू 18 रीतीचे हे पूर्ण विंगड विंगड आमी चंद करून आमी भट्टान पुरे संस्कृत उच्चारण करचे ऐकता शुद्ध जावन विंगड विंगड मंत्र उच्चारण करताच तदना विंगड हे पूर्ण विंगड संस्कृतांत चे उच्चार विंगड संपूर्ण विंगड ताकाची साधारण मनशाक वेद पाठ करूं जायना भारी प्रमुख जावन जाल्यार वेदांत श्रुतींत एक व्हरायटी श्रुती अनेक जाल्यार स्मृती पुराण पुरे पुराणांतू प्रामुख्यत ताचे अर्थाक एक श्लोक आयल्यार पुराणांत ताचे अर्थ गूढार्थ अर्थ कसो जाय काणयो विंगड विंगड भागवतात विंगड विंगड काणयो पळयतात तेंचे काणी ताजे अर्थ ताजे मॉरल नैतिकते पळय शिकूंक मेळटा अशी तिन्नीची कॅटेगरी काव्यांतू प्रामुख्यत ताचे भावार्थाक एक काव्यांत प्रति एक काणी कसो ताजे भावार्थ ताजे गूढ अर्थ कसो जाय रामान एक लील केल्यार तर रामायण कसं रामायण एक महाकाव्य त्या काव्यान एक काणी येयलो ते कसले रामान प्रसंग आयल्या केंचे कितें केल्ले तो प्रसंग कोणा कसल्या ताजे शिकवण मेळ्ळें रामा कशें जावका म्हणना उदाहरण एक सुग्रीवू हांगा रामेश्वरामांत बयसर आसतना विभीषण येता आनी लंके वचका मात्र विभीषणान येताना विभीषण शरण जाला तुमका म्हणताना राम कूडले एक सभे आपयता आपत्कालीन मीटिंग एमर्जन्सी मीटिंग आपयता आपण विभीषणा लेगी सॉरी सुग्रीवा लेगी हनुमंता लेगी जांबवंता लेगी लक्ष्मणा लेगी पूरे विचार विमर्श करता कसं करता विभीषणाक पूरे म्हणटाची नाका रिस्क रावण आले
भाव तो गुडाचारी जावन आसा पुरो स्पाई जावन आसा पुरो आमगेले गुट्ट घेवचे येवन आसा पुरो नाका आमकां म्हणटाना राम म्हणटा म्हाका कोणे एक पण शरण जाला म्हळ्यार पुरो सकलदेव प्रपन्नाय तवास्मीति च याचते अभयम सर्वभूतेभ्य ददामि तर हांव तांकां शरणागत दिता शरण दिता तो सगळे भावान येवन आसा पुरो म्हाका शरण जाला वय न्हय ताका शरणागत दिता म्हूण सांगतना सुग्रीवाक बारी ಈಗೋ ಹರ್ಟ್ जाता अहंकार पेट्टी बारी अपमान जाता समज अप्प नमगेले एक सलहे निमगिले ऊर्जा एक सलहे दिले कोणाली सलहे एक मॉल दिली रामाक असं कोरका ताचे कोरचे म्हणजे रे कसले मीटिंग अप्प कशिले आमगे उतर मॉल दिले कसले कोरका आशिले ताका जावन सीधा विभीषणाक आलिंगन करून आपल्या पुरुषिल ना भितर आमकां अप्पोनी आत्ताची बैला आपण वताना राम इशी आता पायी युद्ध पुरा कोरून रावणाला लंके वयर विजय पावनु पाय राजा बदल राम पट्टाभिषेक जाताना मागीर कितला आयकता राम आत्ता सांगेल आयकना राम मित्र म्हणटा सांगेल आयकना कितला मागीर सांगून उतरा मॉल आसता रामा इतराक समजसना म्हाका कसं की समजसना वच्ची सांग गेल्या वानर सैन्य घेऊन वच्ची सांग कसं म्हणून युद्ध राम पळो देव काय नव्हे परमात्मा काय नव्हे तोच युद्ध करो कसं आम्ही प्रगती दावाक आमगे कशी उतरा मॉल ना खंयचे काय मॉल ना वच तांकां म्हणून अपमान जावन मना लेखतास खाली सुग्रीव मना लेखतास ಕೂಡಲೇ दूर तकून राम म्हणता सुग्रीवा वचत खंडित वचत म्हणता राम सांगनी सुग्रीवान मनांतले कोण म्हणता सुग्रीवाक सुग्रीवा पूरा वानरा घेऊन वचत राम सर्वांतर्यामी पुरा कळते रामाक अहंकार मर्दन करचे राम म्हणता म्हाका कुरू जायना म्हूण लेखला सुग्रीवा तू तुमकां पुरा सेवेचे सेव करचे अवकाश दिवचे कितें राव करचे अंगुल्याग्रेण तान हन्मी इच्छान हरिगणेश्वर हरि म्हळ्यार कपी मंकड मंकडांगेले गणेश्वर हरिगणाधीश्वर कोण मंकडांगेले तांगेले समूहाचे राय कोण तेन्ना सुग्रीव हे सुग्रीवा मिगेले बोट पळय बोट केवळ बोट इशी केला पुरा संकल्प बोट चुक केला पुरो विश्व पूरा आसुरी गुण आसुरी राक्षस पूरा एक क्षणात नाश जाताचे हांव कोरका म्हणना लक्ष्मणच नव्हे मन संकल्प केला पुरो लक्ष्मणान तू कोणतं ना बाळकांना वर्णन येता लक्ष्मणान विश्वामित्राला पण वरून यज्ञाक पुरा मारीची सुबाहु बाधिताची वेरच कोण यज्ञशालेक मलमूत्र रक्त मांस मज्ज वीरी पुरा गलताची वाईट करताची पावित्र्यचे वाईट करताची यज्ञाचे म्हणताना रामान युद्ध करणी विश्वामित्रा कितरी मारी चित्ताना मारीच हो मुखार जावक जित्ता लक्ष्मणा ताकी सोडी म्हणून सांगून मानवास्त्र म्हणजे काल एक बाण शीची बाण काणू तक मारलेक मारीचू 800 योजन दूर वचन पडता 800 योजन दूर वचन पडून त्या पडलेल जाग मारीचन पडलेल जाग आज मौरीच्या म्हणून मौरीची म्हणून किंचे मौरिशियस वचन पडता मारीचू त्या बाण मारल्या नंतर लक्ष्मण पडून हसता राम लक्ष्मण पडून लेखता अंगावर तंग बाण मारल्यार पूरा 60 ಕೋಟಿ ಹಸುರ ಗಿವನಕ್ಕೆ ಸುಬಾಹು ನಿ ಮಾರಿಚೆ ಸುಬಾ 60 ಕೋಟಿ ಹಸುರ ತಂಗ ಮಾರಲಾರತ್ತ ಮಾರಂತ पूरा ಕೈ ಪೊಡ್ಚೆ ಯಜ್ಞ ಬಿತರಿಚೆ ಯಜ್ಞ ಬಿತ ಪುಡುನ ಜಂಗಲ बाद दिवसात म्हणून आमका पहिला तंदुरी देवचे जमाल कितरी कसं करता लक्ष्मण पावकास्त्र म्हणारी हा इलेक्ट्रिसिटी मिंचू मारले की एक सेकंड भितर ಕೆಲವು घर पळयता एक क्षणांतू भस्म जावन वता जशी पावकास्त्र इलेक्ट्रिसिटी आयल्यावर मिंच आयल्यावर मारनु पावकास्त्र अंतू केदना अर्ध निमेष एक निमेष म्हणारी एक दोळ आमगेले बंद करू कितले समय जावका तितले समयाक दोळ कितले समय जाता एक निमेष तज्जे अर्ध समयांतू लक्ष्मणान पावकास्त्र अंतू सगळी 60 ಕೋಟಿ असुरांक सुबाहु समेत भस्म करून त्याच्या मक्षीचे कसं मारत लक्ष्मण वायव्यास्त्र मारनु त्या पुरे यज्ञशाले पुढे जे एक अनेक रामाला दर्शन केला तांका सद्गती मिळा कमाल केली तांका पूर्ण तांका अस्थि काणू गंगासागरा वचून पावेत गंगासागरा पावून तांका पूरा उद्धार जवतीश करता ताचे म्हणता राम सुग्रीवाक अर्ध निमेषांतू दोळ बंद करचे अर्ध समयांतू इतले पुरा 60 ಕೋಟಿ असुरांक मारलेला लक्ष्मण म्हाका तो लक्ष्मण आसा कोणी करचे अगत्य ना लक्ष्मणाला अगत्य ना म्हाका लक्ष्मण आसा लक्ष्मण म्हाका
तू तुमगला वानर सैन्य जगत ना तू तांकां पोरं घेऊन वापस वचयता म्हणून सांगता ना भारी हरशी करता सुग्रीवाक पयार कोण क्षमी मागता आव साधारण जीवाव जीवाक मान येवचे गर्व येवचे सिलेची देखोर मग क्षमी कोरका देखोर मग क्षमी कोरका म्हणजे एक कहाणी पळया कितले भावार्थ कितले गूढ अर्थ आसता तू आमकितले आमी पूर्ण लेखचे कसले आव करता जीवनांत आव करता देवस्थान कोणी देवस्थान सेवे करता म्हणजे आमी आव देवस्थान सेवे करता आव देवा पल्लंकी वावंता आव खांद मारता आव देवा माळ कोण मारता आव देवा इतले हॉट डोनेशन दिता आव देवा देवस्थान बंद आव करचे कसले ना पूर्ण करचे साक्षात देवानच देऊची दृष्टांतकार भारी सुंदर जण उदाहरण दिताच बैला गाडी मुळे वच्चे सुणे बैला गाडी मुळे चमकून वताना ताजे छाय का सौटाक चमकून वता चमकून वता सुणे लेखते की आ बैला गाडी वाहून वरता म्हणून सांगून हेल्प करता बैला गाडी वाहून वरता म्हणून सांगून सुणे वाहूनचे साध्य असवा दाच रीती रामनी आणि वाहूनताचे मी करता म्हणून लेखल्यारी थोडीशी दावानच ट्रेन वताना एक मूर्ख दृष्टांतकार उदाहरण देताच एक मूर्ख व्यक्ती एक उदाहरण आहे ट्रेनर वताना ट्रेनर बिसिल मनुष्य ಮತ್ತೆ ಬೇರೆ ಬ್ಯಾಗ್ ವಾಹನ ಬಸ್ತಿಕೆ कसं करता म्हणजे ऑलरेडी इतली बॅग जन पर वाहूनच ट्रेन इतली जडावणे वगी वगी वत्ताना उगूर वत्ता ಮತ್ತೆ वाहून बसता ट्रेन जडावण कसं जडावण उडी जात वगी वच्छो म्हणून सांगून ಮತ್ತೆ वाहून ताण ಮತ್ತೆ वाहून ट्रेनर बसले वाहून का कोण ट्रेन आणच ಅದಕ್ಕೆ सुंदर उदाहरण दिवशी म्हणजे ताण चरडा अंडे मारन असताना बापसून चरडा एक हातात गावसून चरडा अंडे मारला आणि एक हातान तू चरडा ಗೊಂಬೆ ಟಾಯ್ಸ್ ದರ್ಲಾ ಹಿಂಗೆ ಒತ್ತ ಸಾವಸ ಚಲ್ರು ಕಸ म्हणता अंगदी मा तू जड देता अंगदी पूरा मकई तू आमका टॉयस का तू आमका दरता म्हणून अंगदी चल्डू बसला चरडा अंगदी तर टॉय घेऊन बसला ಗೊಂಬೆ घेऊन बसला ಅವನ್ त कोण आवसू ಅವನ್ತस त्या रीतीने सल पुरा भावार्थ गूढार्थ कितले शिक्षण इस किंच रीतीने मी व्यवहार करका किंच रीतीने मी जीवन कितले पण ते रामो त्या रावणाक एक अवकाश दिता तक्षेमी करते कितले क्षमा भाव त्या रामानंत कितले पण अवकाश दिता आम्ही एक कोणी आमकां उत्तर उरलेली 40 वर्ष 20 वर्ष ते उत्तर विसरना आधी स्थानिक उरलेलं एक उत्तर जन्मा विसरना म्हणून सांगू कितले शिकू असं मी रामायणात पण तसं महाकाव्य रामायण तसं महाकाव्य रामायण त्या आम्ही आणि काही श्रद्धेर ऐकले तका आम्ही रामायण अपास ऐकू का आम्ही ग्रंथ पुरा अपास ऐकू का इथं ऐकूच मी आम ಗೊತ್ತಸ म्हणले पुरच रामायण बालकांड कसं कहाणी पुरा आम्ही ಗೊತ್ತಸ ನಿಮಗೆ ಕಾಣಿ ಗೊತ್ತ ಸರ್ ರಾಮ್ ಕೈವತ್ತ ವಿಶ್ವಾಮಿತ್ರ ಎತ್ತ ತಾಟಕಿ ಮಾರ್ತಾ ಪೂರ ಕಾಣಿ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತು ಸುಪುರ ಅಲ್ಲರಿ ऐकताना आम्ही केस कितली त्यांचा अपास गूढार्थ नमक मिळता कितले जीवन शिक्षण नमक मिळता त्या रीतीने आम्ही त्या ऐकू का श्रद्धेने आम्ही ऐकू का त्यांची रीती एक उदाहरण दिवची म्हणजे एक पायलट फ्लाईट सरचे एक पायलट कान्ना घालणं कितली श्रद्धेने ऐकता प्रत्येक ATC एअर ट्रॅफिक कंट्रोल ATC 201 रिपोर्टिंग या करा त्या करा म्हणजे इन्स्ट्रक्शन येताना किती श्रद्धे ऐकता अरे 10 वर्षाले फ्लाईट सोड हरे कृष्ण आता ऐकत की येस प्रभू सॉरी प्रभू अनम्यूट आहे करेक्ट ओके सो त्या उदाहरण सांगते लावा पायलट आणि कन्ना काल होताना पायलट 10 वर्ष कोण ऐकत असा कसा ऐकूच असा स्टार्ट न सांगते यू आर फ्लाइंग एट 35,000 फीट when you already give us a signal याच ना ऐकूचे कसं करू असतं ऐकता म्हणून सध्या सांगू साध्यच की का कितले एक्सपिरियन्स पायलट जवळ कितले वर्ष मी सोडतो असं पडतो प्रत्येक इन्स्ट्रक्शन मग श्रद्धे रे तिथं कसं नव इन्स्ट्रक्शन सांगू जाय ना कसं सांगू जाय ना कसं ऐकूच्या नवे मिळते म्हणून सांगू जाय ना कसं म्हणा लागतं म्हणून साजे त्याच रीती रामायण ऐकताना भागवत ऐकताना अपास ऐकूच्या पुरच पुढे ऐकून असं पुरच जरी ऐकताना आम्ही कसं या पण तंतून शिकू मिळतं का आमक तंतून कसं साक्षात्कार मिळतं असं प्रत्येक वेगवेगळे साक्षात्कार जिथे देऊ हृदयांत श्री प्रभुपादक एक पत्रकार रिपोर्ट प्रश्न निमगेता प्रभुपाद हॅव यू सीन स्वामीजी हॅव यू सीन गॉड म्हणून सांगू मस्त प्रभुपाद प्रश्न निमगेला प्रत्येकडे प्रभुपादानं विंगड उत्तर दिला अंग प्रभुपाद म्हणताची उत्तर प्रभुपाद म्हणताची हॅव यू सीन गॉड जेव्हा पडेला तुम्ही निमगिताना हाउ इज माय आन्सर गोइंग टू हेल्प यू म्हणजे उत्तर तुमची सहाय करता जेव्हा पडेला म्हणून सांगले पडेले म्हणून सांगले तुम कसं लाभ असवा जेव्हा पडेला म्हणले तुम काही लाभ ना जेव्हा पडेले म्हणले तुम काही लाभ ना तुमक जेव्हा पळका म्हणून जर तुम्ही साधन करू का
आम्ही पुरं साधन करू का त्याच रीतीने आम्ही दवा पृथ्वी पण ऐकता ना दवाल दर्शन करता दवाल दर्शन हे केवळ 2 निमिष पडून धावूनची नाही दवाल दर्शन कसं पुढं आमकां पडोवचें मेळटा कसं सुंदर ऐकूचें मेळटा कसं पडोवचें मेळटा तेव्हा पळोवपाक बुक वचून कसं शिकू मेळटा साक्षात रामू लवकुशांक गेले रामायण ऐकतच बैसून रामालय कहाणी साक्षात राम बैसून ऐकतच इतक त्याचे महत्व दाखवून दिवचे कितें त्याचे महत्व दाखवून दिवचे कितें कितले इम्पॉर्टंट लील ऐकूचे कितले इम्पॉर्टंट रामायण दिसले प्रत्येक जावन रामनवमी येतना पाय पर रामनवमी असं एक भावना असं एक प्रज्ञे मी घेऊन रामायण ऐकलं री त्या प्रज्ञेने आम्ही रामाला रामनवमीक उपवास केले री रामनवमी दिसता जितले चढ जप करचे रामाला नामस्मरण करचे रामायण वाजूचे श्रवण करचे पुरे केले री आमकां ताचे परिपूर्ण लाभ मेळटा आपास आपास ऐकूचे लाभ सुलभेर मेळना आमकां सुलभेर मेळटाच भागवत पुराण कोंकणी मुखांतर सुलभेर ऐकूचे मेळटा कितलीं जण आश करतात राखून रपतात खंय ऐकूचे मेळटा कसं करूं येता खंय वेगळे जाग मेळटा म्हणून सांगून आमकां अवकाश मेळटा सर पूर्ण जण संपूर्ण परिपूर्ण लाभ घेवका ताचे परिपूर्ण लाभ घेवका एकादश स्कंदान भागवत कसं सांगताची परस्परानुकथनम पावनम भगवद्दिशः मिथो रतिः मिथो तुष्टिः निवृत्तिर्मित आत्मनः आम्ही या लोकांत असताना केन्नाय दुःख असचे लोकांत केन्नाय दुःख असे लोकांत जाल्यार बदल आमकां सुख शांती चिके एक रिलीफ म्हणटाच एक विश्रांती म्हणटा कसं करता परस्पर अनुकथनम ताका भक्ताల मध्य सर्व मोग वाढव का भक्ताల मध्य अतिशय चर्चा करता चर्चा करका चर्चा करता करता भक्तांगल मध्य मोग वाढका दवाल विषय चर्चा करका पावनम भगवद्दिशा दवाल कीर्ती विषय पावन जावन असेल तर ग्रंथ पारायण करता तद मात्र निवृत्तिर मित आत्मनः आमगेल्या पूर कष्ट कार्पण्य जो दुःख तुका आमी निवृत्ती मेळटा आमकां निवृत्ती मेळटा या लोकांत प्रत्येकले दुःख असच कोणाक दुःख सोड कोणेना प्रत्येकले लोक दुःख आस व्हडो अंबानी जावो वाटेर असेल भिक्षुक जावो प्रत्येकले दुःख आस त्या दुःख विसरचे तरी जन विंगड विंगड रीतीचे वस्तू धरतच तामसिक जैन म्हणजे ताचे सूर पिताची मद्यपान करताची सिगरेट ताणताची ड्रग्स घेताची वर्स्ट म्हणजे राजसिक म्हणजे जरी विंगड विंगड टीव्ही पळोवचे यूट्यूब नेटफ्लिक्स डिस्नी हॉटस्टार अमेझॉन प्राइम पॉलिटिक्स प्रत्येक पॉलिटिक्स विषयी चर्चा करकाच त्यांनी कसं चर्चा केल्याने कसले व्यत्यास जावचे ना ते काही बीजेपी बदला काँग्रेस आहे ना काँग्रेस बदला जेडीएस काय आहे ना क्रिकेटा विषयी चर्चा करताच धोनी निश्चित मारून दिशिल्या कोहली निश्चित मार्क आसल्या कसं करू चर्चा करून म्हणजे लाभ ना व्यर्थ लोक वार्तालाप कालक्षेप टाइम वेस्ट प्युअर टाइम वेस्ट इथे करताची लोकांच टेन्शन विसरूक एक पंत एक नवान मात्र पॉलिटिक्स क्रिकेट विंगड विंगड वस्त लोक कष्ट विसरचे कितें जाल्यार त्या पूर कसली बदल जावन हेल्प करना बदल आमकां विश्रांती दिवका म्हणजे रामायण मात्र आमगेल्या चौपाटी इस्कॉन चौपाटीन तू एक माताजी आसली उषा माताजी म्हणून सांगून तांगेले विषय कहाणी एक हन्नी गौरांग प्रभू की कोणती कहाणी सांगितली एक लेक्चरान तू तांकां 95 वर्ष प्राय त्यांनी पुरा यात्रा येतली पुरा यात्रा भारी इंटरेस्ट भारी हुरूप भक्ती नेक्स्ट इयर आम्ही ती वच हांग वच 90 वर्ष प्राय जाल्यार नेक्स्ट इयर हांग येता तुम्ही हावबिला वचले म्हाका सांगता हांव येता म्हणून सांगून 60-70 वर्ष जन येवचे कुडवना 95 वर्सांनी भारी इंटरेस्ट माताजीक मयेक त्या माताजी तिका दुव तिकाच 62-66 वर्ष प्राय तिका चंपूच्या कुडवना म्हणटा माताजीन बिश्टोच की तू कसं मंतरीशी करता यो वचा म्हणून सांगून त्या माताजी लागी त्यांनी गौरांग प्रभू म्हणटाची क्वेश्चन निमगिल्ल्या निमित्तान माताजी जशी उलयता बस सारी वता निमगीत आसल्याची माताजी लोकांतू भारी दुःख म्हण ओ भारी दुःख ಕೆಲವೊಬ್ಬ ಮಾತ್ರ ಕೆಲವು सुख मिळता ಕೆಲವೊಬ್ಬ मात्र ಕೆಲವೊಬ್ಬ दुःख मिळता ಕೆಲವೊಬ್ಬ सुख मिळता अजून कसला म्हणता काय म्हणतारे नाही आता काय लोकांपर म्हणता ना कभी खुशी कभी गम ಕೆಲವೊಬ್ಬ सुख ಕೆಲವೊಬ್ಬ दुःख नाही सुख मिळणार लोकांतून तद्ना ते म्हणतारी उषा माताजी म्हणते की 95 वर्ष प्राय मका जीवनांतू 95 वर्षांत सुख आते पडेल ना कोण बरं सुख पडेल म्हणता पुरा फटिंग आहे दुःख मात्र पडत जीवनांत सुख मिळेल काही ना लोकांत कोणाकही ना कितले व्हड मनुष्य जावं कोणाकही सुख ना दीन कहे धनवान सुखी धनवान कहे सुख राजा को बारी राजा कहे महाराजा सुखी महाराजा कहे सुख इंद्र को बारी
इंद्र कहे चतुरानंद को सुख, चतुरानंद कहे सुख विष्णु को भारी, पर तुलसीदास विचार करे हरि भजन बिना सब जीव दुखारी. तुलसीदास म्हणतात हरी भजन नसलेलं रामाला भजन नसलेलं कोणाकही हे लोका सुख ना. जिम कॅरी कोण बरं हॉलिवूड फिल्म्स पळयता तांकां नांव गोत बरं. जिम कॅरी म्हळ्यार मास्क म्हळ्यार फिल्म मास्क, लायर लायर मस्त बरं भयंकर मस्त ऑस्कर अवॉर्ड मेळ्ळा, नॅशनल अवॉर्ड मेळ्ळा तांकां. मस्त भारी लायक एक्टर, भारी कोट्याधीश. जिम कॅरी तो एक्टर म्हणटा हांव देवाला प्रार्थना करता, ताका एक रिपोर्टर निमगे कंडावटे दुड्ड दिसना तुमगेलेगी, वॉट इज हाऊ डू यू फील, किश तुमकां दिसता म्हणून सांगून तो म्हणटा देवाला प्रार्थना करची केन्नाय देव या लोकाच्या प्रति एक मनशाक संपूर्ण दुड्ड दिवो, भरपूर दुड्ड दिवो, भरपूर दुड्ड दिवता. कित्याक तांकां पूर्ण दुड्ड मेळटा कोळका दुड्ड वांच काय मेळना काय मेळना तूं दुड्ड मेळटा सगळे जावचें ना. आतां किशी तशी दुड्ड मेळटा तरी आसका जाल्लें. कोणाक दुड्ड मेळना, सूख मेळना, सौंदर्य मेळना, सूख मेळना, शक्ती मेळना, सूख मेळना, सगळ्यांचें सूख मेळना. आमगेले अंबरीश प्रभू मायापुरा ಅಂತೂ TOVP ದೇವಸ್ಥಾನ ಟೆಂಪಲ್ ಆಫ್ ವೇದಿಕ್ ಪ್ಲಾನೆಟೋರಿಯಂ ತಂತು ಅಂಬರೀಶ್ ಪ್ರಭು ಆಲ್ಫ್ರೆಡ್ ಫೋರ್ಡ್ ಹೆನ್ರಿ ಫೋರ್ಡ್ ಅಲ್ಲ ಕೊಂಟ್ರೋ ನತ್ವಾಲ್ ಪೂತು ಕೋಟ್ಯಾಧೀಶ್ $23 million $25 million ಎಕ್ಲೋ ಡೊನೇಟ್ केला ಆಲ್ಫ್ರೆಡ್ ಅಂಬರೀಶ್ ಪ್ರಭು ಅಂತ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಆಗಿದ್ದಾರೆ ಚೇರ್ಮನ್ TOVP तांणी म्हणटाचे उत्तर तांगेल सांतकून तांगेल घरान दुड्डू कामाचे घर आस्ती पुरो भरपूर पडले तांच्या जीवनांत. तांणी म्हणटाची तांणी उत्तर लेक्चर म्हणून उत्तर आय हॅव बीन टू द टॉप ऑफ द वर्ल्ड अँड बॅक. लोकांचे कोण पुरो कसं पावू का म्हणून आश करता पळया जे कोटवंड्यांचे मेळले असेल जन ते असेल जन आय हॅव बीन टू द टॉप ऑफ द वर्ल्ड. सगळे लोक वेर पावला मटेरियल वर्ल्डाचे देर इज नथिंग देर. कसले नाते ते आश कोर नकाचे कसले नाते पूरा पडेला, सुख पडेला, संपत्ति पडेला, आस्ती पडेला, दुड्ड पडेला, पूरा पडेला कसले नातंतु भक्तीन मात्र सामाजिक परिशुद्ध ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮಗಳ ಕೃಷ್ಣ ಪ್ರಜ್ಞೆ ಅಂತ ಭಕ್ತಿ ರಸಚಿ ಅಂಬರೀಶ್ ಪ್ರಭು ಶಲ್ದಕುನು आम्ही लोक असताना दुःख आणलं साध्य ना, दुःख येताच प्रत्येक लेख दुःख यातलं साध्य ना. विष्णू चक्रवर्ती ठाकूर भारी सुंदर एक उदाहरण देतात. क्या खंयची रीती एक सॉल्ट माइन थंय एक मिठाच्या क्रेशी जाता, मीठ सोडून घालता क्रेश जाता, भितरी मिठा क्रेशी करची जागेरी एक बुट्टी आणि बोरना स्वीट घेऊन चमकलेरी त्या मिठाच्या क्रेशी भितरी गड्डे भितर भोवन येयल्यार भायर येताना त्या स्वीट तोंडा घालताना फक्त मिठशी दिसता. ताजेर मीठ लागेल साध्य ना. मिठाच्या गड्डे भितर भोवंका भोवनय मिगेल अंगाक त्या स्वीटाक मीठ लागून मला साध्य ना. शुभ्र वस्त्र धारण कर परिपूर्ण द्वे वस्त्र धारण करून कदलाच्या घरा भितर चमकलेली त्यांचे ओणती नाल माड पुरा काजळ घालले असते त्याला अंगा लागून काही काळ लागून मला साध्य ना. लोकांना दुःख येता, कष्ट येता, कार्पण्य येता, पुरा येता अरे तक बदल जाऊन त्या दुःख किशी पळो का आम्ही आमगे दृष्टिकोन किशी जाऊ का दुःखा वेळी आमगेल्या भावार्थ किशी आम्ही घेऊ का, गूढार्थ किशी घेऊ का, दुःखातून कसं आम्ही शिक्का, कष्टातून कसं शिक्का, जीवनात एक समस्या येईल तंतुकून आम्ही कसं परिहार सुटका, कसं त्या परिहार मिळण्यात तरी त्या समस्येतून आम्ही वत्ता कसं आम्ही तंतुकून एक पाठ शिक्का या पूरा आमका रामायण शिकयता. रामायण शिकयता आमका रामायण ताका वाचका जाल्ले रामायणांतू भारी सुंदर जाऊन दिला. केंची आम्ही रामायणात दिवची तितले कष्ट कोणाक खंय येना. रामा येवचे कष्ट जावो, सीते येवचे कष्ट जावो, भरता येवचे उद्योगीनते जावो, कैकेयी येवचे कष्ट जावो, मंत्र्यान करचे काम जावो, दशरथा येवचे दुःख जावो, प्रत्येक रामायणांत आमच्या जीवनात कसं पुरा येता प्रॅक्टिकल पूर्ण रामायणांत आसा. त्या रामायण बदल आम्ही अध्ययन केलेली, श्रवण केलेली आमकां ते बदल जावन एक विश्रांती दिता, एक सोलिस, एक माड कसं म्हणटा का, एक शेल्टर, एक आश्रय दिता रामायण. त्या आश्रय आम्ही घेऊन त्या रामायणात किशी राम जनन आयलो, किशी त्या रोमपाद ऋषिशृंगाला रोमपाद आपयला ऋषिशृंग आयलो, केंची रीती पुत्रकामेश यज्ञ करून सांगले दशरथाक, आणि किशी यज्ञ केले, गोडशे येयले, तांणे पुरो वांटले.
म्हणतो चार राम भरत लक्ष्मण शत्रुघ्न मला चार चंद चरडू जाताची आणि किशी वसिष्ठाला शिकताची विंगड विंगड वस्तू तर रामाला बाल्य लीले शिकाणियो मगर राम किशी तक विश्वामित्र येऊन राम आपण वरनो तक बल अतिबल म्हणाल विद्यೆ जित्ता तंका ताटके मरोक सांगता ताटके मरता विश्व बारीच सुभाव वध करता ते जनकपुरी का मिथिले बतसी रामाल वर्डिगी जाता या पूरा सुंदर कहाणी बालकांड श्रवण करू मेल्तम का आम्ही किशी रामायण महात्म्य देखल्याची पर येऊची क्लास अंतू संक्षिप्त रीती कहाणी आम्ही ಗೊತ್ತಿಸಿಲ್ देखून सांसार रीती बालकांडाची कहाणी आम्ही ऐकूया पूर्ण जन श्रद्धेर ऐकल्याची परिशुद्ध हृदयात ऐकल्याची ताळमेर ऐकल्याची तुमका पूरा श्रद्धे श्रवण केलेले का ऐकलेले का धन्यवाद समर्पण कोरनु आ कसकी अर्थ कोण घेतले मटाक उडगा सशील मटाक संगू प्रयत्न केलेलस कसले चढून जावं असले चुकी जावं असले आचार्यगणानं आणि आईल पूर्ण सज्जनानं तुम्ही बालक म्हणून परिगणन करून क्षमी करू का म्हणून तुम्ही पूर्ण चरणारविंदारी प्रार्थना करताची अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशमया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतेर स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय च समर्पयामि। श्री मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र भगवान की श्रीमद् रामायण महाग्रंथ की जय। श्री रामनवमी महामहोत्सव की जय। हरे हरे कृष्णा। धन्यवाद प्रभु, भारी सुंदर जान प्रभु जी ना लेक्चर दिना प्रभु जी के एक इट्स अ टोकन ऑफ एप्रिसिएशन थैंक्स 3 टाइम्स प्रभु जी का हरे कृष्ण मंत्र से वोट ऑफ थैंक्स। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे। थैंक यू। हरे कृष्ण। अनेक चिके सान विनंती कसं म्हणा प्रभू पूरा आमगेला आईला सज्जनाक पूरा क्लासा पूर्ण रामनवमी येता 10 तारखेक पूर्ण जन विनंती दनपारते मात्र फास्टिंग चर्च जेवण करता इस्कॉन अंतु सुलभ दनपारते खायनेतलसची मस्त कसले कष्ट नाही प्रत्येकला नम्मी आमगेला अनुकूलानुसार साध्य शरीराच्या अवस्थानुसार निर्जल कोरनुकी निराहार कोरनुकी केवल फ्रुट्स खावनुकी कसले पण रीती शरीराके का तपस्से कोण दंडन देऊन आम्ही पूर्ण जनानं एक संकल्प घेऊ काजी आम्ही रामनवमी का उपवास करताची एक रीती तांदूळ खायनाशी अन्न खायनाशी धान्य खायनाशी फ्रुट्स खाऊन कोणचे भारी सुलभ दनपार मात्र कोण ऑर्डर कसले कष्ट ना फ्रुट्स खाऊन कोणी येतं पुरा संकल्प घेऊन राजा रामचंद्राला प्रार्थना करून पुरा उपवास करू का म्हणून प्रार्थना करते पूर्ण जनाले की उपवास मिळू तराक विराम देतो। हरे कृष्ण। हरे कृष्ण प्रभु। बार गडनं तर अन्न खावच्यानं ज एकादशी प्रसाद खाऊ का म्हणून म्हणतात नाही दोन्ही असं माताजी दावा प्रभुपादान सांगितलं कसं म्हणाली विष्णु तत्व कृष्ण तत्वाक अनुकल्प प्रसाद खाऊ का म्हणाले कौचल्य जमून सांगून अದೇ पूरा इस्कॉन टेंपल सांतू बार गंटेक रामनवमीक इस्कॉन अंतू गौर पौर्णिमे आणि जन्माष्टमी या दोन्ही मात्र एकादशी प्रसाद खत्ताची पूर्ण दिसू शीत कर्कट खाता तांदूळ खाताच आफ्टर ब्रेकिंग द फास्ट आम्ही घरात तू एकादशी प्रसाद घेऊन करता मला भारी चांग बदल जाऊन म्हणजे शास्त्रा प्रकार पूरा उपवासू अर्धूच सकाळी ब्रेक कोरका ಸಂಜಿತ ಕುರಿತು ಮಾತ್ರ ಜಲರಿ ಕೆಲವು ಕಡೆ ಫೆಸ್ಟಿವಲ್ असतं इस्कॉन ಅಂತ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ तरी इस्कॉन ಅಂತ क्रम चोलना इला ते पास प्रसाद दीना शिवपायना म्हणलिಕ್ಕೆ तरी आम्ही केदना दवाक आरती करताची तदनंतर प्रसाद घेवी येतं म्हणून एक क्रम सगळे दिसू 12 घंटे फ्रुट्स खाऊन मग एकादशी प्रसाद खाऊन केल्यावर भारी उत्तम घरघर अंत गेले नेक्स्ट डे सकाळी फास्ट ब्रेक वर येतो। हरे कृष्ण। थँक यू प्रभू। हरे कृष्ण कोणाक येते शेअर करताना क्वेश्चन्स निघू केला एक दोन क्वेश्चन्स आमका इन्क्वायरी येता कोणाक येते क्वेश्चन्स आहेत शेअर निघू केला प्रोजेक्ट लिंक येत प्रभूजी मी गेली एक म्हाका विसरून गेला एक क्वेश्चन
ऍक्च्युली वाल्मिकी काल आणि रामाले काल एक कालांतू आशिल्ली न्ही म्हणल्यार लव कुश मागीर वाल्मिकी आश्रमांतूच जातात न्हय वय वय माझा जेवंता प्रचार करची तरी लवकुशाक बरयलेले 24,000 श्लोक रामायण लवकुशाक सांगून दिवनु मागीर करची ताका प्रचार करची सो वाल्मिकी रामाल कालांतू आशिल्लो रामाल कालांत आशिल्ले सांगताशी या तकाशी यावत कसं सांगेल तुमका नारदान 100 श्लोकांतू त्या रामाल गुणगाने सांगतात कोण तसं एक मनुष्य एक व्यक्ती लोकांत तसं म्हणून प्रश्न निमगिताना वाल्मिकीनं नारद सांगताची असं इक्ष्वाकू वंशारी आशिल्ल्या रामचंद्र अत्त भूमीवर उपस्थित असत राम आशिलो राम असं म्हणून म्हणायचे राम उपस्थित असत ताका आणि सांगता राम आता राजाडलीत करतात आणि 11,000 वर्ष काल राजाडलीत करता राम म्हणजे उत्तर नारद म्हणतात रामायण प्रारंभात या रामाल कळता मागीर जावची काणी समीत वाल्मिकी ऋषीक कळता असता न्ही मागीर म्हळ्यार पुढे कळता वय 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 थँक्यू प्रभु एक क्वेश्चन আছে प्रभु ये रामायण भागवत रामायण दशवर्ष सहस्राणि दशवर्ष शतानि च रामो राज्यमुपासीत्वा ब्रह्मलोकम गमिष्यति म्हणून आणि 11,000 वर्ष ते आಳ್विक करता म्हणून सांगतात कोण नारदान आणि आता आಳ್विक करतस रामो 11,000 वर्षಗಳ ಕಾಲ ಆಳ್ವಿक करून रामराज्यासून मागीर रामो स्वधामा प्रवेश करता स्वधामा गमन करता हरीश प्रभु एक क्वेश्चन म्हाका प्रभुजी ये रामायण ये चतुर्युगांतू जन्यान की व्हाट इज द टाइमलाइन म्हळ्यार भागवतांतू रामायण मेन्शन केना सर तोळी सहस्र कोटी चतुर्युग ब्रह्माल एक दिसा एक कल्प म्हणून तोळी तंतू केद्दाणके इज देयर एनी एविडेंस फ्रॉम द शास्त्रस वेरी गुड क्वेश्चन भारी एक उत्तम प्रश्न आहे रामायण या चतुर्युगाच्या म्हणून सांगून 1,000 चतुर्युग ब्रह्माल एक दिसांत येता 1,000 ब्रह्माल रात्रींत येता सहस्रयुग पर्यंतम अहर्यत ब्रह्मणो विदुः रात्रियुग सहस्रांताम ते अहोरात्र इहो जनाः त्या 1,000 चतुर्युगांतू 14 मन्वंतर येता म्हणजे 1000 डिवाइडेड बाय 14 केल्यारी साधारण 71 चतुर्युगाಗಳ ಕಾಲ एक मन्वंतर चलता आता 7 मन्वंतर चलतस 7 मन्वंतरांतू 28 चतुर्युग चलतस रामायणाची म्हणताची रामायण शास्त्रकार म्हणताची 7 चतुर्युगाचे 7 मन्वंतराचे 24th चतुर्युगाचे त्रेतायुग कसं असं तंतु राम आयलेलो म्हणून सांगू आज जे काही 3-4 चतुर्युग पुढे 22 चतुर्युगांत आसा आम्ही 3 चतुर्युगा पुढले रामायणांतू त्रेतायुगांतू राम आयलेलो म्हणताची ते रामाल तंत असेल काल तंतु को नमके चोल थँक यू प्रभु थँक यू तरी ಕೆಲವು ಜನ म्हणताची या त्रेतायुगांत राम आयला म्हणून सांगू सो रामाला अवतारा ही संख्येय धर्मो भागवते असेल दावाला संख्या अवताराक संख्येना लाकना ते वस्त अवतार घेत असेल कोण या कसल्याची प्रभुपाद म्हणताची अंबु मेळरी कौची काम म्हणून रामायणाचं रामचं जे रुची घेऊच आमगेल काम म्हणजे अंबु मेळतरी अंबु केदने काढायला कोण काढायला खेत कोण आयला कोणाला तोटाचं कोण आयला पुरा मगीरची प्रश्न अंब किल अंब हाता मेळ्ळा सुरेर खाऊची काम कोण खेत कोण आयला मगीर पळय आमचं yes bro thank you so much हरे कृष्ण थँक यू हरे कृष्ण thank you तळी दोन्ही some announcements sir तळी फल्ले 9th April लाक 7:30 PM Demons in Vrindavan series Kali Udharan फल्ले His Grace Dharmaraj Prabhu आणि 11th ताक राम नवमी सेलिब्रेशन स्पेशल भजन संध्या टाइम अनाउंस करताना टायमिंग फिक्स करताय मात्र बालकांड सेकंड सेशन असताना त्यामुळे मी अनाउंस करतो टायमिंग 12th संपूर्ण भागवत गीता पारायण भारती माताजी कॉन्टॅक्ट करका कोणाके नाम लिंक केल्यारी 13th रामनवमी सेशन्स कंटिन्यू जाताना हरग्रेस जननी माताजी फल्ल नियत कनिका भट्टा इन्वाइट करता ये सेशन नरसिंह प्रणाम एंटर करू हरे कृष्ण
जय जय हरि बोल. चंद्रकोमल कनिका, थँक यू सो मच. हरे कृष्णा. आजच्या सेशन आमकां विराम दिवयात. फाल्यां 7:30 PM म्हाका काली उदाहरण आसा. इस ग्रेस धर्मराज प्रभू डिमन्स इन वृंदावन सीरीज. धन्यवाद. हरे कृष्णा. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय जय जय. जय.